श्वास थांबला की ते आयुष्य संपलं आमच्यासाठी. पण तुमच्या धर्मशास्त्राप्रमाणे तिथून तुमचं कार्य सुरू होतं. सगळ्यात शाश्वत गोष्ट काय आहे, मृत्यू आहे ना, त्याच्याबद्दलच लोकांना क्युरियोसिटी नाही आहे. माझ्याकडे एक पलूसमधले एक ज्येष्ठ माणूस होता बाबा, 70मध्ये असेल अंदाजे. त्यांचे मी जेव्हा दिवस केल्यानंतर तो मला माझ्याकडे द्यायला काही नाही आहे. मी त्यांचं लिटरली 50 रुपयामध्ये कर्म केलं. बिकॉज आम्ही आतून माणूसच आहे ना. तुम्हाला मात्र कधीही केव्हाही बोलवलं जातं, तर तेवढा आदर मिळतो का? मृत्यू आज स्वस्त नाही आहे ना. किमान 2.5-3 लाखाच्या खाली मृत्यू येत नाही. त्यानंतर त्यांना मला पैसे द्यायचे आहेत. मग ते करताना त्याला भावना महत्त्वाच्या आहेत का बर्डन महत्त्वाचं आहे? तर भावना महत्त्वाच्या आहेत. म्हणून दक्षिणा आणि बिल या दोन्हीमधला फरक हा आहे. आता कोविडमध्ये जात पात धर्म बघितला का, सगळ्यांना दहन केलं ना. काय केलं की पर्टिक्युलर सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्यानंतर सगळे तुमचे जीवाणू विषाणू जे काय असतील ते जळून जातात. इतका प्रगत धर्म तेव्हापासूनचा आहे ना आपला. स्मशानात असे काही भीतीदायक अनुभव येतात का? मला स्मशानात खूप शांत वाटतं. कारण तिथं कसं आहे की तुम्ही मेबॅकने या किंवा स्प्लेंडरवरने या, प्रत्येकाचं आयुष्य तिथंच आहे. तुमच्या मनात आला असेल क्वेश्चन की म्हणजे हा कावळाच पक्षी का? आत्म्याची फ्रिक्वेन्सी आणि कावळ्याची फ्रिक्वेन्सी यांच्यामध्ये एक सिमिलॅरिटीज आहेत. US चा मुलगा माझ्याकडे वडिलांचं करायला म्हणाला. 10वा दिवस झाला, कावळ्याचा पिंड ठेवला, कावळा शिवल्यानंतर तो मुलगा अचानक रडायला लागला. मग मी त्याला विचारलं, काय रडतोस रे? म्हणला, त्या कावळ्याला एक पाय नाही आहे. मग सो माझ्या वडिलांना एक पाय नव्हता. म्हणला, माणूस जन्माला आला की त्याला 2 गोष्टी कधी चुकल्या नाहीत, भूक आणि तहान. अन्नाचा वास द्यायचा, वासनेत तृप्ती आहे. बायकांनी जाऊनही कुठून आलं? खरंच सांगतं का शास्त्र असं? आधी समाज होता हो, आता फक्त जाती राहिल्यात. आधी सगळे कोण गेलंय बघायचे, आडनाव बघून घरात जात नव्हते ना. त्यामुळे कर्मानी जातीचे वार, जन्माने होऊ नका. प्रेत हा शब्द निगेटिव्ह नाही आहे. जर तुम्ही प्रॅक्टिकल जीवन जगण्यावर भर देता ना, मग या गोष्टीत का नाही प्रॅक्टिकल गोष्टी बघत? म्हणजे शरीर त्यांनी टाकलंय त्याच्या नावाने कशाला श्राद्ध करायचं? ज्या आईनं, ज्या वडिलांनी तुमचा चेहरा बघायला 9 महिने थांबले, त्या आई आणि वडिलांसाठी माझ्याकडे 9 दिवस नाही आहेत. आमच्याकडे भ्रम तोच आहे की माझ्याकडे उद्याचा दिवस शिल्लक आहे. नाही आहे. आई वडील ह्या नात्याच्या पलीकडे जाऊन त्या व्यक्तीकडे बघा तरी. ह्या गोष्टी लोकांनी करायला पाहिजेत. मित्र आणि मैत्रीण घरात आहे तुमच्या, आम्ही तो बाहेर शोधतोय. एखाद्या व्यक्तीचं दुःखद निधन झालं की घरातील मोठी मंडळी पुढच्या तयारीला लागतात. म्हणजे कुठल्या गुरुजींना बोलवायचं, अस्थिविसर्जन कधी करायचं, 10वा-12वा करायचा की नाही. आता यामध्ये कर्मकांड आहे की ह्याला खरंच शास्त्रीय आणि आध्यात्मिक आधार आहे, हे सांगण्याकरता आज आपल्याकडे खास सांगलीहून आले आहेत जोशी गुरुजी. कावळा जर पिंडाला शिवला नाही तर बायकांनी स्मशानात जायचं की नाही, श्राद्ध करून पितरांना शांती मिळते का, या प्रश्नांची जर उत्तरं हवी असतील तर हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला जोशी गुरुजींकडनं ऐकूया दिवस कर्माचं महत्त्व. नमस्कार रसिकजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. तुमची जेव्हा ईमेल आली ना दिवस कर्माची, तेव्हा मी विचार केला. म्हणजे मला आठवण झाली की मी जेव्हा मुंबईच्या KEMमध्ये MD करत होते आणि आमची ICU ड्युटी होती, तेव्हा खूप सारे सिरियस पेशंट व्हेंटिलेटरवर असायचे आणि रोज 1 ना 2 डेथ्स व्हायच्या. तर वैद्यकीय शास्त्राप्रमाणे जर एखादा मनुष्य जर डेथ झाली तर श्वास थांबला की ते आयुष्य संपलं आमच्यासाठी आणि तिथे तो शेवट होतो. पण तुमच्या धर्मशास्त्राप्रमाणे तिथून तुमचं कार्य सुरू होतं आणि तिथून तुमचं विधिवत सगळं सुरू होतं. तर मला असं वाटतं की जसं लग्नमुंजीला गुरुजींना बोलवतात आणि त्यांना खूप आदराने प्रेमाने बोलवलं जातं आणि तुम्हाला मात्र कधीही केव्हाही बोलवलं जातं, तर तेवढा आदर मिळतो का? तुमचे काय अनुभव आहेत? पहिली गोष्ट म्हणजे नमस्कार तुम्हाला. आणि ॲक्च्युली खूप खरंच गंभीर प्रश्न आहे आमच्यासाठी. कारण तो दुर्दैवानं आम्हाला रिस्पेक्ट मिळत नाही. कारण जसं लग्नामध्ये लोक लगेच सांगतात हे आमचे गुरुजी आहेत. आम्हाला कोणी असं सांगत नाही हे आमचे गुरुजी आहेत म्हणून. कारण आमच्यासाठी खूप प्रतिकूल परिस्थिती असते. म्हणजे तिथे कुठे AC नाही आहे, तुम्हाला नाश्ता नाही आहे, बाबा गुरुजींना बसायला चेअर द्या, अशा काही गोष्टी नाही आहेत. मला ऊन, वारा, पाऊस, रात्री तर रात्री, सकाळी तर सकाळी, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मला या सगळ्या रिच्युअल्सला जावं लागतं. आणि तुमच्यासारखंच आहेत की सगळ्याच काय जाणारे लोक काय व्यवस्थित गेलेत असं नाही आहेत. खूप काही एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये गेलेले असतात, खूप लहान वयात गेलेले असतात, कोण ओळखीचे असतात.
कोणाचे दुःख आपल्याला पाहवत नाही. असे खूप आहेत की बाबा नास्तिकसुद्धा असतात की ज्यांना फक्त बाबा की आई म्हटली म्हणून मी आलो आहे आणि मला तुम्ही कुठं म्हणताय तर मी सोडतोय आणि मला जायचं आहे. मला एक 15च मिनिटात आवरा. अशा टेंडन्सीची लोकं आहेत. ह्या सगळ्यांसोबत तुम्हाला काम करावं लागतं. बरं ही गोष्ट अशी आहे की जी WhatsAppवर अवेलेबल नाही ना, की बाबा त्याच्यावर मी टाकले आणि ग्रुपमध्ये मेसेज आला की सत्यनारायण जशी करावी, तसं मंत्राग्नी कसा करावा असं कुठं नाही आहे. सो लोकांनाही माहीत नसते. बरं आयुष्यात 2दाच करणार, आईच्या वेळेला आणि वडिलांच्या वेळेला. सो मला तिथं जाऊन थांबावं लागतं. कॅन्सर पेशंट्स असतात. आत्ता आपल्याकडे 4 वर्षापूर्वी कोविड येऊन गेला. मग तिथले संसर्गजन्य लोकं आहेत. त्या सगळ्यांसोबत मला त्यांच्याजवळ जाऊन करावं लागतं. वी ऑल्सो हॅव फॅमिलीज ना. तुमच्याकडे किट आहे, माझ्याकडे किट पण नाही, की मला ते धोतर नेसून मला ओपन स्पेसमध्ये त्या सगळ्यांसोबतच राहायला लागतं. सो लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे, की आमचं काम खूप मोठं आहे. लग्नाला तुम्ही 6 महिने आधी बुकिंग करता ना कार्यालयासोबत गुरुजींचं. आम्हाला तसं नाही आहे. जसं तुम्हाला कॉल येतो, की बाबा आत्ता यायचं इमर्जन्सी आहे, तसेच आम्हाला आहेत. सो सॅक्रिफायसेस खूप आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. स्मशानात असे काही भीतीदायक अनुभव येतात का? ॲक्च्युली आता लोकांना येत असतील, पण मला स्मशानात खूप शांत वाटतं. कारण तिथं कसं आहे, की तुम्ही मेबॅकने या किंवा स्प्लेंडरवरनं या. प्रत्येकाचं आयुष्य तिथंच आहे, की तिथं कुठं फायनान्शियल डिफरन्सेस नाही आहेत ना. तिथं कुठं छानछुकी नाही आहे. तिथं कुठं तुमच्या इकॉनॉमिकल लॅब्स असे नाही आहेत बाबा, की असं-असं आहे. त्यामुळं मला स्मशानामध्ये असे एक्स्ट्रीम म्हणले तर कसं आहेत, की बॉडीजच आहेत, की बाबा ते ॲक्सिडेंटल असतात. काही-काही खूप बाबा, की ऑर्गन्स काही-काही लोकं डोनेट केल्यानंतर तसे येतात. सो असे सगळे बॉडीज बघायचे आहेत ना. तुमचे वडील आहेत हो ते. सो तुम्ही त्याच्याशी अटॅच आहे ना. माझ्यासाठी एक थर्ड पार्टी आहे ना ती. बट स्टिल मला तिथे जवळ जाऊन सगळ्या गोष्टी करायला लागतात. आणि हे सायकॉलॉजिकली तुमच्यासोबत राहतं ना दिवसभर, की समजा एक 18 वर्षाचा मुलगा गेला. तुम्ही रिलेट करता ना तुमच्या कुठल्या फ्रेंड्ससोबत, मुलांसोबत आणि तेच तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. प्लस तुम्हाला बाकीची कामं असतात. म्हणजे स्मशानात कधी पण बोलावणं जाणं आणि सगळेच दुःखात आहेत. म्हणजे कुठेतरी ते दुःख तुमच्यापर्यंत पोहोचतं का? की तुम्ही सुद्धा म्हणजे डॉक्टरांसारखे की असे इम्यून झालेले असतात दुःखाला त्या? नाही पोचतं ना. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी, की आता आपल्याकडे कोविड येऊन गेलं ना. माझ्याकडे एक पलूसमधले एक एक ज्येष्ठ माणूस होता बाबा, एक 70मध्ये असेल अंदाजे. त्यांचा मुलगा, सून आणि नातू तिघंही रुबीच्या हॉस्पिटलमध्ये ना डेथ झाले कोविडमुळं. ते सगळं ते कळाल्यानंतर तो माझ्याकडे आला आणि लिटरली एक 5 वर्षाचा मुलगा खेळण्यासाठी जसा रडतो ना, तितका तो रडत होता, की म्हटलं, "अरे काय झालं?" तर त्याने मला सांगितलं, की या सगळ्या स्टोरीज बाबा कोविडमध्ये माझे तिघंही गेलेत. माझं 4 एकर रान होतं. मी ते सगळं विकलं आणि तिथं मी सगळं भरल्यानंतर सुद्धा हाताला काही आलं नाही. पण मला यांचे दिवस करायचे आहेत. मला यांना बघता पण आलं नाही हो. कारण तेव्हा ते स्वतःहून सगळ्या गोष्टी करायचे ना. मला एक दिवस करायचे आहेत. यांचे मी जेव्हा दिवस केल्यानंतर तो म्हणला, "माझ्याकडे द्यायला काही नाही आहे. सगळंच तर मी दवाखान्यात भरलेलं आहे." मी त्यांचं लिटरली ₹50 मध्ये तिघांचे कर्म केलेत. बिकॉज आम्ही आतून माणूसच आहे ना. मला या सगळ्या कर्माचा बेस काय आहे? इमोशन्स आहेत ना. म्हणून तर स्पेसिफिक कर्ता निवडला आहे. वडील गेल्यानंतर मुलानंच करावं का सांगितलं आहे? बिकॉज त्यांच्यामध्ये इमोशन बॉन्ड आहे. पण दुर्दैवानं आत्ता जिवंतपणीच नाही आहे ना तो. आणि ते मेल्यानंतर आम्ही रिलेटच करत नाही. हा मुद्दा फरक आहे त्याच्यामध्ये. पण मग तुम्हाला जेव्हा बोलवतात तेव्हा पैशासाठी घासाघीस करतात का? ॲक्च्युली दक्षिणा आणि बिल यामध्ये फरक आहे. जे छापून येतं ते बिल आहे. आम्ही जी घेतो ती दक्षिणा आहे. आणि दक्षिणा ही यथाशक्ती असावी. आणि मुळात किमान मी सांगलीचं उदाहरण द्यायचं कारण मी सांगलीचा आहे. मी सांगलीमध्ये हे करतो. आमच्याकडं कमर्शियल गोष्टी नाही आहेत. म्हणजे माझा स्वतःचा हॉल आहे. पण माझ्या स्वतःच्या हॉलमध्ये आजपर्यंत मी कधी भाडं घेतलेलं नाही. एसीसुद्धा लोकांसाठी लावून ठेवलेत. पण लोकांकडनं मी भाडं घेत नाही. कारण आम्हाला एका गोष्टीची जाणीव आहे, की मृत्यू आज स्वस्त नाही आहे ना. किमान 2.5-3 लाखाच्या खाली मृत्यू येत नाही. त्यानंतर त्यांना मला पैसे द्यायचे आहेत. मग ते करताना त्याला भावना महत्त्वाच्या आहेत का बर्डन महत्त्वाचं आहे? तर भावना महत्त्वाच्या आहेत. म्हणून दक्षिणा आणि बिल या दोन्हीमधला फरक हा आहे, की जे यथाशक्ती पाहिजे. आता हॉस्पिटलमधनं जेव्हा मृतदेह घरी आणतात, तेव्हा तुमचं कार्य सुरू होतं नाही का? मग म्हणजे जसं मी म्हटलं तसं, की लॉजिकल आणि रॅशनल थिंकिंग जे आहे ते आमचं असतं आणि ते तिकडे थांबतं.
कारण मृतदेह आणल्यावर सुद्धा या दिशेला पाय हवेत, या दिशेला डोकं हवं वगैरे सुरू होतं. तर धर्मशास्त्राप्रमाणे त्याला काय आधार आहे? धर्मशास्त्रामध्ये बेसिकली काय आहे, की याच्यामागे सायन्स आहे, की तुम्ही एखादी व्यक्ती गेल्यानंतर ते सगळे ऑर्गन लगेच बंद पडत नाही ना. बाबा लिव्हर म्हणतात 4 तास चालू राहते, डोळे चालू राहतात. मग दहन करताना कोणताही अवयव चालू असताना दहन केलं की जिवंत मला दहन केल्यासारखं आपल्याला पातक लागतं. बेसिकली दक्षिण उत्तर ठेवलं की कसं आहे, की आपलं मॅग्नेटिक फील्ड आहे, नॉर्थ पोल टू साऊथ पोल. सो याच्यामध्ये काय होतं, एकतर तुमचा रक्तप्रवाह फ्लो जास्त वाढतो किंवा कमी होतो. याच्यामध्ये ऑर्गन लवकर बंद पडतात, जेणेकरून त्यांना पुढे घेऊन येण्यासाठी तो कमीत कमी वेळ लागावा. आणि आध्यात्मिक म्हटलं तर दक्षिण ही दिशा ही यमाची आहे. जर मला कोल्हापूरला जायचं तर माझं तोंड कोल्हापूरकडे पाहिजे, मुंबईकडे करून असणार नाही. त्यामुळे हा फरक आहे, म्हणून ते दक्षिणेकडे डोकं करतात. आणि मग ते घरी आल्यानंतर कपडे बदलणं, त्याच्यानंतर एक दिवा असतो, तर तो पण बरेच दिवस लावतात ना? दिवा 10 दिवस लावतात. ॲक्च्युली दिव्याबद्दल आपल्या शास्त्रात कुठे लिहिलेलं नाही आहे. हे एक जेस्चर आहे, की कालपर्यंत हसणारा, खेळणारा, माझ्यावर चिडणारा, ज्याच्यावर माझा राग होता, असा माणूस अचानक गेलेला आहे आणि आज तो घरात नाही आहे. पण मला आज त्याची जाणीव आहे, की तुम्ही होतात आणि तुम्ही राहणार आहात, म्हणून तो दिवा आहे. म्हणून तो दिवा मी 10 दिवस का लावतो. त्याच्याजवळ काही लोक आपण जे काही खातो ते तिथं ठेवतात. तिथं येऊन तो माणूस खाणार नाही आहे, पण एक जेस्चर आहे ना. आम्ही कुठं हॉटेलमध्ये गेलो किंवा आम्ही बाहेर गेलो कुठं तर झाडाखाली एखादी गोष्ट ठेवतो. भले ते प्राण्यांसाठी असेल, पण ते आमच्याकडचं कल्चर आहे. तसंच तो दिवा हा लौकिक आहे, शास्त्रात कुठेही उल्लेख नाही. आणि दुसरी गोष्ट, अंघोळी वगैरे काय आहेत, तर स्मशान कर्मासारखं प्युअर कर्म कुठं नाही आहे, की ज्याच्यामध्ये हायजीनच पहिली प्रायोरिटी आहे. म्हणून प्रत्येक वेळेला अंघोळ आहे, एकदाच नाही आहे. मग हे अंघोळी म्हणजे काय, की आधी लोक घरात जायचे ना, कोणत्या आजाराने गेले कळत नव्हतं, आज कळतं आहे, तेव्हा कळत नव्हतं ना. मग त्याच्यामध्ये जो संसर्ग आहे तो पसरू नये म्हणून आम्ही क्वारंटीन व्हायचो, म्हणजे 10 दिवस सुतक पाळायचो. तसंच ह्या सगळ्या गोष्टी असताना तिथनं येताना जे काही निगेटिव्हिटी येणार आहे किंवा जे काही आमच्याबरोबर संसर्ग येतील ते वॉश आउट आहेत, म्हणून आम्ही आंघोळ करायचो, म्हणून आंघोळी येत. आणि मग बऱ्याचदा आपण बघतो की ते मंत्र लावलेले असतात किंवा काही, तर ह्याचा कुठेतरी गरुड पुराणात वगैरे रेफरन्स आहे का, की जेव्हा लोक दर्शनाला येत असतात, फुलं वगैरे वाहत असतात, तेव्हा कुठला मंत्र जप केला पाहिजे किंवा काय, कशासाठी त्याचं महत्त्व आहे? ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे काय, की आता आपण फुलं वगैरे वाहतो ना, तसं तुमच्याच भाषेत सांगायचं म्हणजे की दवाखान्यात कोण भेटायला आलं की मी बिस्किट तरी घेऊन जातो ना, मोकळं मी कुणाकडेच जात नाही, भले पाहुणे असू दे ना तर मित्र असू दे. तसं तिथं भेटायला जाताना दुसरं काय नेणार ना मी, म्हणून मी फुलं घेऊन जातो कुठल्याही ठिकाणी जाताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, की मंत्र म्हणजे काय आहेत, की एक साऊंड एनर्जी आहे ना. आता मी तुमच्याशी एक पर्टिक्युलर टोनमध्ये बोलतो आहे, एक फ्रिक्वेन्सी आपण मेंटेन केली आहे ना. समजा मी आता ओरडून बोललो असतो, तर तुम्ही एक 10 मिनटं ऐकाल, 12 मिनिटानंतर तुम्ही फ्रस्ट्रेट व्हाल ना, की हा किती ओरडतो आहे रे. तसंच एक साऊंड एनर्जी आणि फ्लॅट लाईन आणि अशी लाईन ह्याच्यामधला फरक तुम्हीच चांगलं ओळखता ना. मॉनिटरवर फ्लॅट लाईन येणं म्हणजे काय आहे आणि ही लाईन कोणती आहे. मंत्र म्हणून स्वरोक्त आहेत ना, प्रत्येकाला स्वर आहेत, एक सरळ म्हणायचे नाही आहेत. हं. मला आठवतंय मी US ला गेले होते एका हॉस्पाईजमध्ये. तर तिथे जे अगदी शेवटच्या स्टेजला लोकं आहेत त्यांना ठेवलेलं असतं आणि तिकडे ना डेथ झाल्यानंतर ना एक तिबेटन पद्धतीने पूर्ण फुलं वगैरे वाहून डेकोरेट करतात सगळं. गाणी वगैरे म्हणतात वगैरे, वगैरे. तर त्यांच्या दृष्टीने कसं असतं, की डेथ इज अ सेलिब्रेशन ऑफ लाईफ. म्हणजे ते एक सेलिब्रेशन असतं आणि आपल्याकडे मात्र ते आपण ते एक दुःखद घटना म्हणून बघतो. तर हा एक संस्कृतीचा फरक आहे नाही का? आपल्याकडे असं सेलिब्रेशन म्हणता येणार नाही, पण आपल्याकडं दुःखद नाही आहे ना हे. आम्ही त्याला मानतो. हं. मृत्यू दुःखद नाही आहे. ज्या व्यक्तीशी माझं कनेक्शन होतं ना, ते कनेक्शन गेल्याचं दुःख आहे. जसं आता मी तुम्हाला सांगतो, की जन्माला आल्यानंतर तुम्ही प्रेडिक्ट करू शकता का, की हा नोकरी करेल, याचं लग्न होणार, हा US ला जाईल बाबा, UKत जाईल, की मला सांभाळेल, हे प्रेडिक्ट नाही करू शकत. मृत्यू येणारच आहे. तुम्हाला येणार आणि मला येणार आहे. मग सगळ्यात शाश्वत गोष्ट काय आहे, तर मृत्यू आहे ना. त्याच्याबद्दलच लोकांना क्युरिओसिटी नाही आहे. आम्ही ती गोष्ट इग्नोर करतो आणि बाकीच्या ज्या गोष्टी आमच्यासाठी टेम्पररी आहेत, मटेरियलिस्टिक आहेत, त्याच्यामध्येच आम्ही अडकलो आहे. मग जसं 50 किलोमीटर गेले की प्रथा बदलते ना,
जसा तुम्ही गोव्यात गेला तर गोव्यामध्ये कावळ्याचं पिंड काही काही ठिकाणी नारळाच्या याच्यावर ठेवला जातो. तिथं जसे काही सप्लिमेंट्स असतील, रिसोर्सेस असतील, त्याचं युटिलायझेशन केलं आहे. डझन मीन ते चुकीचं आणि आम्हीच करतो ते बरोबर आहे. 50 किलोमीटरमध्ये बदलत जातं की कोल्हापूरला शेणी वापरतात, पुण्यामध्ये आता विद्युत दाहिनी जास्त आहे. का तर बाबा पॉप्युलेशन आहे ना तसं, लाकडावर दहन करणार किती? बरं, विद्युत वाहिनी म्हणा, गॅस दाहिनी म्हणा, या दोन्ही गोष्टी शास्त्राला मान्य आहेत ना. कर्माचं स्वरूप बदललं आहे, कर्म बदललेलं नाही आहे. की आता विद्युत दाहिनी वाईट काय आहे याच्यात? आता म्हणजे आमच्या सांगली तर इतकं वाईट आहे की आमच्या सांगलीमध्ये म्हणजे लिटरली टायरसुद्धा घालतात ते लाकूड पेटावं म्हणून. फर्निचर आहे का तो माणूस? तुमचा कोणतरी आहे ना. पण ते नशिबाने आमच्या आयुक्तांनी आता ते बंद केलं बाबा की टायर तरी किमान घालू नका. ते लाकडाबरोबर टायर घालतात ते व्यवस्थित जळावे म्हणून. मी लोकांना म्हणतो तुम्ही गॅसमध्ये का नाही करत? जर तुम्ही प्रॅक्टिकल जीवन जगण्यावर भर देता ना, मग या गोष्टीत का नाही प्रॅक्टिकल गोष्टी बघत? शेणीवर दहन करा. त्यानं तुम्हाला गायीसाठी लोकांना काहीतरी मिळेल ना. ज्याच्याकडे गाय आहे त्याला त्यातनं इन्कम सोर्स चालू होईल. गो हत्या तुमची थांबेल. किती शेणी लागतील? सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे थोडक्यात काय की सोसायटीला धरून कर्म आहे. पर्सनल अजेंडा याच्यात कुणाचा काही नाही आहे. म्हणजे विद्युत दाहिनीमध्ये चालेल, धर्मशास्त्र म्हणजे लाकडाची जरूर नाहीये. लाकूडच पाहिजे असं नाही आहे. लोक फक्त म्हणतात लाकूड पाहिजे, लाकूड पाहिजे, असं काही नाही आहे. गॅस दाहिनीवर पण आहे, मी करतोच ना. मंत्र सगळे तेच आहेत ना. अहो तुम्ही सुपारी ठेवलं की गणपती बसतो ना. ॲक्च्युअल गणपती आणता का तुम्ही? सुपारी ठेवल्यावर ठेवता ना. मग ह्या गोष्टी का नाही करत? किमान अस्थी तरी तुमच्या प्युअर येतात ना तुमच्याकडे. मग तुम्ही ह्या गोष्टी का नाही करत? म्हणजे लोकांना, काही लोकांना पटेल, काही लोकांना पटणार नाही, नाही लाकूडच पाहिजेत. मग तशा बऱ्याच गोष्टी पाहिजेत ना आयुष्यात, त्या आम्ही नको म्हणतो. ज्या आम्हाला झेपतील आणि समोरच्याला लागतील करायला, त्याच गोष्टी आम्ही लोकांना सांगतो, नाही लाकूडवर कर. तो स्वतःच्या वडिलांना गॅस दाहिनीवर दहन करणार, पण तू लाकडावर कर, असं नाही आहे. प्रत्येकाला नियम सारखे पाहिजेत. हे कर्म जातीचं नाही आहे, धर्माचं आहे. पण मग अंत्यविधी म्हणजे जे आपण स्मशानात जे अंत्यविधी करतो त्याचं काय महत्व आहे? मुळात मंत्राग्नी म्हणतात. 2 गोष्टी आहेत, मंत्राग्नी आणि भडाग्नी. कोकणामध्ये जर तुम्ही गेलात तर भडाग्नी असतो. भडाग्नी म्हणजे काय की बॉडी घेऊन येणे, दहन करणे, अस्थी जपून ठेवणे, 10व्या दिवशी घेऊन जाणे आणि त्याच्यावर रिच्युअल्स करणे. मंत्राग्नी म्हणजे काय की मंत्र अधिक अग्नी. अग्नी देताना मंत्र म्हणावेत, बेसिकली सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर. मग त्याच्यामध्ये कसं आहे की यम, काल आणि मृत्यू या शय्येवर त्या प्रेताला झोपवायचं आहे. आता मुळात प्रेत म्हटलं की लोक घाबरतात. अरे निगेटिव्ह वर्ड आला, बापरे कसं ऐकायचं, कसं बोलू. प्रेत निगेटिव्ह नाही आहे ना, तुमचा माइंडसेट निगेटिव्ह आहे. पिंड म्हटलं की आम्ही घाबरतो. शंकराच्याला पण पिंड म्हणतोच ना आम्ही, तो वेगळा भाग आहे, हा वेगळा आहे. तसं प्रेत हा शब्द निगेटिव्ह नाही आहे. म्हणजे आम्हाला कसं झालं आहे की ते डेड बॉडी सोफिस्टिकेटेड वाटते. मृतदेह नको नको, आपण डेड बॉडीज म्हणूया, असं कुठं नाही आहे. मग ते प्रेताला या 3 याच्यावर ठेवायचं आहे. थोडक्यात काय की काही प्रॉमिसेस केले जातात की माणूस जाताना अचानक जातो ना, विदाऊट एनी अपॉइंटमेंट्स आहे ना, लग्नासारखं नाही आहे. मग जाताना त्याचे काही पापं असतील की, म्हणजे आता कलियुगात म्हणतात ना की पाप करावं लागत नाही, ते घडतं. तसं ह्या गोष्टी आहेत की काही पापं राहिली आहेत. मग त्याचा तर जबाबदारी कोण घेणार? तो मुलगा म्हणतो की काळजी नका, मी घेतोय. मग त्या सुरुवातीला काही प्रायश्चित्त आहेत आणि मग सगळ्या गोष्टी चालू होतात मंत्राग्नीला. मग त्या तिन्हीवर ठेवून त्यांना दहन करताना मग तिथं 5 गोळे, मग लोक बोलतात त्रिपाद आहे का, कसले गोळे? 5 कणकेचे किंवा सातूचे गोळे ठेवले जातात. हां. मग ते त्यातला 5 का असतात त्याचं काय? 5 म्हणजे बेसिकली काय, त्यातले 2 जे असतात ते यमाच्या कुत्रांसाठी, ज्यांचं नाव श्याम आणि शबल आहे. म्हणजे आता त्यांना 4 डोळे आहेत. आता तुम्ही म्हणाल 4 डोळे गुरुजी, जसं आता तुम्ही म्हटलं की गेम ऑफ थ्रोन्समध्ये रेवनला 3 काहीतरी डोळे होते ना, आय गेस. म्हणजे माझ्या मी फॉलो करत नाही, सांगते मी तुम्हाला. म्हणजे मी ते फॉलो करत नाही, बट ऐकल्यासारखं आहे म्हणून म्हटलं की तसं ते 3 चालतात. तसं हे 4 का नाही चालत? मग 4 डोळ्यांचे मांस भक्षण करणारं कुत्रं आहे. मग आपली कन्सेप्ट अजून त्यांच्यापर्यंत पोचली नाही आहे वर, की त्यांचं कुत्रं बेडरूमपर्यंत नाही आहे ना, ते घराच्या बाहेर आहे, दरवाजाच्या बाहेर आहे, त्याच्यासाठीच आहे. बेसिकली काय आहे की तिथून जो प्रवास होणार आहे, तो प्रवास होताना त्याला लागणारा शिदा म्हणजे ते पिंडदान आहेत. अच्छा, ते म्हणजे त्या प्रेतावर बॉडीवर ठेवायचे असतात. बॉडीवर ठेवायचं आणि मग उलटी म्हणजे प्रदक्षिणा घालतात. अँटी क्लॉक प्रदक्षिणा असते, अप्रदक्षिक.
किंवा मग त्याच्याबद्दल फार डिबेटेबल लोकांच्या गोष्टी आहेत की गाडगं फिरवताना पाताळ, पृथ्वी, स्वर्ग त्याच्यामध्ये कुठंच त्याचं कनेक्शन राहू नये, की तो मोकळा व्हावा, या सगळ्या गोष्टींचा विचार करतात. त्यानंतर गाडगं फोडलं जातं. त्याला म्हणतात घटस्फोट, जो आम्ही रोज शब्द बोलतो. म्हणून म्हटलं की प्रेत चालत नाही, घटस्फोट हा शब्द आम्हाला चालतो. तशा ह्या गोष्टी आहेत की ह्या लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत की हे निगेटिव्ह नाही आहे, हे भयंकर पॉझिटिव्ह कर्म आहे. पण मला एक सांगा, की स्मशानामध्ये बायकांनी जाऊ नये असं म्हणतात. आता जेव्हा काही वर्षांपूर्वी माझे बाबा गेले, तेव्हा मी तर गेले होते. कारण आम्ही डॉक्टर म्हणून डेड बॉडीज नेहमीच बघतो. तर मग बायकांनी जाऊ नये हे कुठून आलं? खरंच सांगतं का शास्त्र असं? मुळात कसं आहे की स्मशानामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी जास्त, दहनं होतात, अग्नीसारखा चालू असतो, शांत होतं. दुसरी गोष्ट काय आहे की तशी अनहायजेनिक प्लेस ना. माझं कुटुंब सगळं एका स्त्रीच्या भोवती फिरत असतं, कुठल्याही पुरुषाचं, मोर ऑन देन. मग हे सगळं करताना स्त्रियांनी येताना जे आपलं मूलाधार चक्र आहे ते थोडं डेलिकेट आहे बायकांमध्ये. जसं आपण म्हणतो की युरिन इन्फेक्शन पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त होतं ना, की ते डेलिकेट आहे. मग तिथं आल्यानंतर तिथले जे व्हायब्रेशन्स आहेत, तिथले जे वाईब्स आहेत, हे प्रत्येक स्त्रीला सोसतीलच असे नाही आहेत. मग आता बायका जातात. काही समाजामध्ये, आता आमच्या सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये, म्हणजे समजा मराठा समाज असेल, दलित समाज असेल, ह्यांच्या बायका जातात. का जातात त्यांनाही माहीत नाही आहे, की नवरा म्हणतो म्हणून मी जातो. की जसं महाराजांच्या वेळेला जिथं महाराजांचं आधिपत्य नव्हतं, मग तिथं एखाद्या गावात एखादी व्यक्ती वारली की सगळे घरातले गावातले पुरुष त्यांना मंत्राग्नी किंवा बडाग्नीसाठी वॉटेवर जायचे. मग घरातल्या स्त्रिया एकट्या घरात, तेव्हा मुघल, आदिलशाह, निजामशाह हे येऊन बायका पळवायचे. मग जिथं ह्याचा जास्त दबाव आणि या गोष्टी घडल्या, मग तिथं काय म्हणाले की आपण बायकांना सोबत घेऊन जाऊया. आम्ही महाराजांपासून सर्व्हायव्हल इन्स्टिंक्टवरच जगतोय ना. महाराजांनंतर बाबा की मुघल आले, आदिलशाह आले, नंतर ब्रिटिशर्स आले. आम्ही सर्व्हायव्हलवर जगतोय. तर आमच्या इंडियामध्ये कॉन्फिडन्स आहे, बाहेर नाही आहे. अच्छा, म्हणून मग ते बायकांनी जायचं किंवा नाही जायचं हे तेव्हा ठरायचं. पण शास्त्रामध्ये असं काही नाहीये की त्यांनी गेलं पाहिजे किंवा नाही असं. ॲक्च्युली जेव्हा शास्त्र सगळ्या गोष्टी झाल्या ना, तेव्हा ह्या गोष्टी नव्हत्या, टू बी ऑनेस्ट. म्हणजे आता बायकांनी जावं का? तेव्हाचं स्मशान आहे, आजचं स्मशान वेगळं आहे ना. आता विद्युत दाहिनीमध्ये दहन करतो, आता पुण्यामध्ये आपण वैकुंठला जातो, इकडं तिकडं जातो. मुलगीच असेल. आज कसं झालं की न्यूक्लिअर फॅमिली आहे ना, जॉईंट फॅमिली राहिली नाही आहे. समजा 4घंच जणं राहत आहेत. आम्ही 25 वर्ष राहतो, पण शेजारी माहीत नाही आहे. कोण येणार आहे? मग तिलाच घेऊन जायचं आहे. मग तुम्हाला पर्यायानं काही गोष्टी कराव्या लागतात. शास्त्र जरी म्हणत असेल किंवा नाही म्हणत असेल, हे डिबेटेबल आहे. पण तुम्हाला करावं लागतंय ना. मग ते करताना गोष्टी काय बघायच्या आहेत? समजा तुमच्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतील, मग त्याला कोणतं टर्म्स अँड कंडिशन्स लागू शकत नाहीत. पण म्हणजे मुलींनी अंत्यविधी केला तरी चालतो? हो, आपल्या गरुड पुराणाच्या 7व्या अध्यायामध्ये क्रियाकर्माबद्दलच्या गोष्टी सांगितल्यात, की कोणी क्रियाकर्माचा अधिकार आहे. तर टोटल 20-21 लोकं सांगितलेत. त्यामध्ये 1 नंबरला ज्येष्ठ पुत्र आहे, 2 नंबरला कनिष्ठ आहे, 3 नंबरला कन्या आहे आणि 17 नंबरला जावई आहे. तुम्हाला मी एक्झाम्पल देतो चला, की समजा आता तुम्ही म्हणा की तुमचे वडील वारले, ठीक आहे, तुम्ही गेलात, तुमचे मिस्टर तुमच्यासोबत आले असतील. तुम्हाला जे तुमच्या वडिलांबद्दलचे फिलिंग्स आहेत ना, ते त्यांना नाही आहेत. तुम्ही तुमच्या समजा किटीजमध्ये, आम्ही पार्टीजमध्ये म्हणतो ना, की माझी सासू माझ्या आईपेक्षा जास्त करते. आई म्हणतो का? म्हणून म्हटलं की कर्म इमोशन्सही आहे ना. मुलगी करताना ते इमोशन्सनी करणार आहे. म्हणून मुलगी पाहिजे. म्हणून पगापासून तुम्हाला 2-3दा का सांगितलं की इमोशनचा विषय. पण म्हणजे तेच जिथे भावनिक आपली आहे इन्व्हॉल्वमेंट, म्हणजे आता एखाद्या घरामध्ये जर असं निधन झालं, तर त्या घरात स्वयंपाक करत नाहीत बघा. मग बाकीचे लोकं आणून देतात. मला वाटतं ते त्यासाठीच असेल ना, की ते दुःखात आहेत. त्यांनी कुठे चूल पेटवायची? की त्याला अजून काही खरंच आहे कारण? नाही, मगाची जी बॅक स्टोरी होती की बाबा की संसर्गाने गेला असेल समजा, की तो घरामध्ये करताना किंवा त्यांना घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. आता घरामध्ये भाजीपाला असेल नसेल माहीत नाही आहे. बरं, घरामध्ये सगळं दूषित वातावरण आहे. मग हे सगळं तुम्ही शिजवताना ते जे एनर्जीज आहेत ते तुमच्या अन्नात जाणार आहेत. अन्नातून ते तुमच्या सगळ्यांमध्ये पसरणार आहेत. आणि एक आधी समाज होता हो, आता फक्त जाती राहिल्यात. की आधी सगळे कोण गेलंय बघायचे. आडनाव बघून घरात जात नव्हते ना. जसं आता मी तुम्हाला सांगतोय,
लोक आडनाव काय हा जोशी आहे काय जज करणार आहेत ना. काय सांगतो हे महत्त्वाचं नाही आहे, कोण सांगतं हे महत्त्वाचं आहे. तसं आधी समाज होता हो. आता फक्त काय झालं की डिफरंट जाती झाल्या. प्रत्येकानं आता दिवस वाटून घेतलेत ना. परशुराम जयंती ह्यांची, अरे राज्याभिषेक ह्यांचा, अबा 14 एप्रिल आमची. असं नाही आहे, सगळे आपलेच आहेत ना. महाराजांच्या वेळेपर्यंत जात होती का? ब्रिटिशर्स आल्याने जात आली ना. म्हणजे जात म्हणजे काय आहे? जे मी कर्म करतो ती जात आहे. जन्म घेतो ती जात नाही ना. समजा मी जोशी आहे आणि माझं समजा बाटाचं शोरूम असेल, मी चांभार झालो, ब्राह्मण नाही. तत्व आहेत ना ही. म्हणून आमचे वडील आजोबा किंवा कोणाचे म्हणायचे, बाबा की तू सुतार आहेस ना, पाठ तरी कर, शिडी तरी बनव. ते तत्व जिवंत राहिलं पाहिजे. त्यामुळं कर्मानी जातीचे व्हा, जन्माने होऊ नका. अस्थि विसर्जन त्याला महत्व आहे ना. आता बेसिकली कसं आहे की सगळेजण म्हणतात की तिसऱ्याच दिवशी अस्थि विसर्जन व्हायला पाहिजे. आता तसं लिहिलेलं नाही आहे. शास्त्र काय म्हणतं की ॲज सून ॲज पॉसिबल अस्थि विसर्जन करा. आता हे का होतं तिसऱ्या दिवशी, 5व्या दिवशी? की आधी लोकांकडे व्हेइकल्स नव्हत्या. आता समजा एखादी व्यक्ती गेलं तर आम्ही पत्र तार करायचो ना, बाबा की अशी अशी अमुक अमुक व्यक्ती गेली, तू निघ. मग तो बैलगाडी, घोडागाडी जसं मिळेल तसं तो यायचा. मग ते पत्र पोचायला एक दिवस, त्याला यायला एक दिवस. मग किमान बॉडीचं नाही, अस्थिचं तर त्याला दर्शन घडावं म्हणून 3ऱ्या-5व्या दिवशी करा, ही सोय होती. आता कसं झालं आहे की अस्थि विसर्जन आहे ना, विसर्जन म्हणलं की वाहतं पाणी पाहिजे. हं. आता अगेन डिबेटेबल की गणपती विसर्जन. गणपती बादलीत विसर्जन होत नाही ना, वाहतं पाणी पाहिजे. मी तुम्हाला याचं उदाहरण देतो की आता गणपती विसर्जन म्हणलं ना आपल्याकडं, की माणूस वारला, दिवा कसला लावतात? मातीचा. तुम्ही नागपंचमी करत असाल, त्यावेळी नाग कुठला आणता तुम्ही? मातीचा. बैलपोळ्याला बैल कोणता आणता? मातीचा. प्रत्येक गोष्ट नदीमध्ये डिझॉल्व्ह होणारी आहे. आम्हाला इतकी हौस झाली आहे की आम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा दगडूशेठ करायला लागलो ना. महत्त्व छोट्याशा गणोबाला आहे. त्याच्याकडे आमचं लक्ष नसतंच आहे. महत्त्व मोठ्या गणपतीला देतो ना, मी छोट्या गणपतीला देत नाही. तोच कुंभार गणपती ज्याला म्हणतात, की ज्याला आम्ही गणोबा म्हणतो, तो नदीमध्ये सोडायचा आहे ना. मग ते वाहत्या पाण्यात सोडायचं आहे की ते वाहत्या पाण्यामध्ये ती माती गेल्यानंतर तीच गाळ माती उद्या शेतकऱ्यांना उपयोगाला येईल. ॲक्च्युली हे तेव्हा वेळचं रिसायकल, रियूज होतं, जे की आता बदललं आहे. म्हणून अस्थि विसर्जन जे आहे वाहत्या पाण्यात का करायचं? की सोडलेल्या अस्थी, वाहतं पाणी आणि वरून पडणारं सनलाईट, या तिन्हीमध्ये केमिकल रिॲक्शन होऊन अस्थींचं विघटन लवकर होतं. मग आता तुम्ही मला एक विचाराल, बाबा की आळंदीला, त्र्यंबकेश्वरला गुरुजी तुम्ही बघितलं का जाऊन? कुंभच्या कुंभ वाहत आहेत. जिथं तुम्ही राहिलात, ज्या नदीचं पाणी पिलात, त्याच नदीमध्ये मिसळावं असं शास्त्र आहे. म्हणजे माझी आई काळे म्हणून मावशीला मी आई कधी म्हटलं नाही. म्हणजे मी कृष्णेचं पाणी पिऊन मोठा झालो आहे. माझ्यासाठी कृष्णाच गंगा आहे ना. त्यासाठी मला वेगळं गंगेला जायची गरज नाही, काशीला जायची गरज नाही. जिवंतपणी वडिलांना घेऊन जा ना काशीला. गेल्यावर घेऊन जाण्यात काय अर्थ आहे? पण आता हे असं, पण सध्याच्या काळात हे शक्य नाही. म्हणजे माझी एक लांबची बहीण आहे, तिने तिचे सासरे गेले तर त्यांचं अस्थि विसर्जन, ती राहते लंडनला, म्हणून तिने थेम्समध्ये केलं. मग असं चालतं? समुद्रामध्येच चालतंच ना अस्थि विसर्जन करायला. म्हणजे कुठेही? हां, म्हणजे थोडक्यात काय की वाहतं पाणी असेल म्हणजे काय आहे? की त्याच्यामध्ये मासे असतात. भगवंताचा पहिला अवतार म्हणजे काय? मत्स्य, माशाचा. जे देवाचं ते देवाला मिळावं. म्हणून आपण दहन का करतो? की देवांचं मुख हे अग्नी सांगितलंय. हा देह मला देवांनी दिलाय. माध्यम आई-वडील आहेत. मग मी जाणार कोणाकडे आहे? देवाकडे जायचं आहे. म्हणून आम्ही पुरत नाही, दहन करतो. आणि दुसरी गोष्ट, दहन का करतो? आता कोविडमध्ये जात-पात, धर्म बघितला का? सगळ्यांना दहन केलं ना. का केलं? की पर्टिक्युलर सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्यानंतर सगळे तुमचे जीवाणू, विषाणू जे काय असतील ते जळून जातात. मग इतका प्रगत धर्म तेव्हापासूनचा आहे ना आपला, की ज्याच्यामध्ये बदल करण्याची गरज लागली नाही आहे. पण आपण जे असं म्हणतो की आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि म्हणून मग शेवटी ते तिथेच विलीन होणार आहे ना. बरोबर. मग ते कुठेही झालं तरी काही तसा प्रश्न येत नाही, नाही का? नाही, आता कसं आहे, आता तुम्ही म्हणला ना पंचतत्व, त्याला तुम्हाला उदाहरण देतो सोपं. माझा मित्रच आहे. त्याची आई वारली. तो मराठा समाजामधला आहे. मग त्यांच्यामध्ये रिच्युअल्स असतात की बाबा त्याला अंघोळ घातली जाते त्या व्यक्तीला आणि वेणी वेळ घातली जाते वगैरे वगैरे. त्यांनी केस विंचरले आणि त्याचा तो कंगवा जो आहे तो तिथंच राहिला आणि ते दहन करून आल्यानंतर तो कंगव्याला केस होते. मग तो म्हणणारे आईचे केस आहेत. मग त्यानं ते जपून ठेवले. तुम्ही म्हणणार पंचतत्वात विलीन होणं का गरजेचं आहे?
की त्यानं ते जपून ठेवले आणि दिवस सगळे माझ्याकडे झाले, सगळं झालं आणि 15-20 दिवसानंतर त्याच्या स्वप्नामध्ये ती रोज असे उघडे केस घेऊन यायला लागली. आई? हो. म्हणजे त्याला 104 ताप आला. मग त्यानंतर तो मला फोन केला, की "अरे असं-असं व्हायला लागलं, असं-असं व्हायला लागलं." मी त्याला 2-3 गोष्टी सांगितल्या, "असं करून बघ, तसं करून बघ." पण काही फरक पडला नाही. अचानक रात्री 11 वाजता मला फोन केला, की "अरे मी ते आईच्या केस ठेवलेत रे डबीमध्ये." आता तुम्हाला माहिती आहे, की छोटासा केससुद्धा तुम्हाला DNA बास आहे ना? म्हणजे त्याच्यात माझं तत्त्व शिल्लक राहिले ना. मग त्यानंतर जे आम्ही घाटावर जाऊन ते सगळं दहन केल्यानंतर थोड्या दिवसांनी तिची आई दिसायची बंद झाली. आता तुम्ही म्हणाले सायकॉलॉजिकल आहे. पण केस ठेवणं सायकॉलॉजिकल कसं असू शकेल? त्याने एक इमोशनल बॉन्डसाठी ठेवलं असेल. दिवसकर्म केल्यानंतर उलटं त्याला रिलीफ मिळाला असेल ना, की आपण आईचे दिवसकर्म केलेत. मग पुन्हा ती ओपन केस करून समोर यायची काय गरज होती? बट ती आली. अशी बरीच उदाहरणं आहेत आपल्याकडं. काही जण हे मानतात दिवसकर्म वगैरे किंवा काही जण केवळ एक आपलं रिच्युअल करायचं म्हणून करतात. पण आता असं बऱ्याच काही संस्था निघाल्यात बघा, की जे एकच दिवशी सगळं उरकून मोकळे होतात. तर ह्या सगळे जे आपण दिवस करतो 3रा म्हणा, 10वा, 11वा, तर त्याचं काय महत्त्व आहे? कारण हे कळलंच पाहिजे नवीन पिढीला, की हे केवळ आपलं करायचं म्हणून नाही करायचं. तर प्रत्येक गोष्टीला काहीतरी महत्त्व आहे नाही का? शास्त्राचा आधार आहे, आध्यात्मिक आहे. जसं तुम्ही म्हणालात तसं भावनिकसुद्धा आहे. तर ते सांगा, की 10वा, 12वा, 13वा त्याला काय महत्त्व आहे? आता तुम्ही म्हटला ना, की काही संस्था एका दिवसात सगळं कर्म उरकतात. तुम्ही जो शब्द वापरला तोच बरोबर आहे, की उरकायचं नाही आहे ना, कर्म करायचं आहे. करणे आणि उरकणे वेगळं आहे ना, की मला उरकून जायचं आहे म्हणल्यानंतर मारणारे आम्ही झाडू जो मारतो, ते म्हणजे ते कर्म आहे, की ज्याला काही लॉजिक नाही आहे. आपल्याकडे सुद्धा 11-12व्या दिवशी सगळं कर्म संपतंच ना. वर्षभर थांबायला कुठं सांगितलेलं नाही आहे तुम्हाला. मी आता बेसिकली 9वा 10वा आहे. आता आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो एकत्र केला जातो, सांगली, कोल्हापूरला. पुण्यामध्ये 9वा 10वा दोन्ही गोष्टी सेपरेट होतात. शास्त्रात सेपरेट करायला सांगितल्यात. पण हे करताना 9वा म्हणजे काय आहे? बेसिकली गेलेल्या व्यक्तीला देह देणं म्हणजे 9वा दिवस आहे. आता देह देणं म्हणजे काय? की आम्ही पहिल्या दिवशी जे शरीर आहे ते दहन केलं. दहन केल्यानंतर त्या आत्म्याला आता शरीर नाही. ट्रॅव्हल करण्यासाठी त्याला काहीतरी हवं आहे. आता आत्मा हा चंचल आहे. म्हणजे आता आम्ही डोळे मिटले तर आम्हाला पॅरिसचा ऐफेल टॉवर दिसतो ना, हा वेग आत्म्याचा आहे. मग प्रवास करताना तो स्टेबल पाहिजे. मग तो स्टेबल कुठे राहतो? तो राहतो शरीरात. म्हणून 9व्या दिवशी आपण त्या गेलेल्या व्यक्तीला शरीर देतो. आता शरीर देतो म्हणजे काय करतो? की पहिल्या दिवशीचा पिंड मस्तकासाठीच आहे. दुसऱ्या दिवशीचा पिंड कान, नाक, डोळ्यांसाठीच आहे. तिसऱ्या दिवशी छातीसाठीच आहे. चौथ्या दिवशी लिंग, बेंबी ह्या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठीच आहे. 5व्या दिवशी जांघा या सगळ्या गोष्टी बनणे आहेत. असे हे दिवसांसाठी आहेत. बाबा 7व्या दिवशी अस्थी तयार होतात. 8व्या दिवशी मर्म म्हणजे अंगावरची लव तयार होते. 9व्या दिवशी वीर्य म्हणजे सीमन तयार होतं. आता हे जसे दिवस आहेत, की गुरुजी म्हणाल, की असं कुठं आहे? आता तुम्ही स्वतः डॉक्टर फील्ड मी तुम्हाला स्वतःहून प्रश्न विचारतो, की धरून चला, की मला एक डिझायरेबल चाइल्ड पाहिजे. मला मुलगी आहे, मला मुलगाच पाहिजे. मग आम्ही गायनॅककडे जातो. गायनॅकला म्हणतो, "बघ बाबा, मुलगा पाहिजे. सोनोग्राफी करून बघ काय मुलगी का मुलगा आहे." मग गायनॅक आम्हाला काय सांगतो, की 90 दिवसापर्यंत मला सांगता येत नाही, की मुलगा का मुलगी आहे. प्रिसाईज 95 डेजपासून आम्हाला ॲक्चुअल कळतं ना जेंडर काय आहे. म्हणजे कितवा महिना आला? 4था महिना आला. पण जेंडर हे सांगणं चुकीचं आहे. म्हणजे चुकीचं आहे आणि इल्लीगल पण आहे. एक्झॅक्टली. मग मी त्यासाठी म्हणत नाही आहे. फक्त मी काय सांगतो, की लोकांना हे जे थोतांड वाटतं ना कर्म, की त्या लोकांनी विदाऊट एनी इक्विपमेंट्स तेव्हाच सांगितलं, की 4थ्या महिन्यामध्ये जेंडर तयार होतं. हां. जे आम्ही सोनोग्राफीमध्ये आज चेक करू शकतो ना. मग ते 9व्याच दिवशी का करायचं? 3ऱ्या 5व्या दिवशी का नाही करायचं? याच्यामागचं उत्तर काय आहे, की आता ह्याच गायनॅककडे मी पुन्हा गेलो. चला ॲझ्युम करा. डिलिव्हरीची आयडियल डेट काय सांगितली आहे? वीक 37 to 42. यामध्ये तुम्ही डिलिव्हरी करा म्हणून सांगतात. म्हणजेच काय, की एक्झॅक्टली 9 महिने पूर्ण. तसंच ह्या अवयवांना मॅच्युरिटी येण्यासाठी 9 दिवस लागतात. आम्ही 3ऱ्या 5व्या दिवशी केलं. बाकीचे ऑर्गन्स कुठे आहेत? जसं 8व्या महिन्यात जरी मूल जन्माला आलं, डॉक्टर त्याला टर्म काय वापरतात? प्री मॅच्युअर्ड बेबी ना. तिला बॉक्समध्ये ठेवतात. तुम्ही किती हट्ट केला तर काय बॉक्स तुम्हाला घरी देत नाहीत. ती मॅच्युअर झाल्यानंतर तुम्हाला हँडओव्हर करतात ना. मग ज्या आईनं, ज्या वडिलांनी तुमचा चेहरा बघायला 9 महिने थांबले, त्या आई आणि वडिलांसाठी माझ्याकडे 9 दिवस नाही आहेत. सांगलीसारख्या शहरात समजा मी Amazon प्राईम मेंबर जरी असलो, एखादी गोष्ट ऑर्डर केली की मला 10 दिवस लागतात ना, थांबतो ना मी घरात.
झोमॅटोनं ऑर्डर केली आम्ही, 20 मिनिटं थांबतो ना आम्ही घरात. आई वडिलांसाठी 10 दिवस नाही आहेत. मग हे लोकांना कळलं पाहिजे. तुमच्या आईनं जर तुमच्याबद्दल विचार केला असता तर 7व्या-8व्या महिन्यातच जन्माला घालूया. मग आम्ही विकेस्ट चाइल्ड म्हणून आलो असतो ना आज. पण माझी आई लढली ना माझ्यासाठी. मला लढायचं पण नाही आहे, मला फक्त बसायचं आहे. तुम्ही काम पण करू शकता, की तुम्हाला घरातच बसून राहावं असं कुठं सांगितलेलं नाही आहे आता. काम पण करू शकता, पण किमान ते 4 दिवस द्या ना, कारण हे आयुष्यामध्ये अंडू नाही आहेत. गणपती डेकोरेशन तुम्ही नेक्स्ट इयरसुद्धा छान करू शकता. दिवस कर्म एकदाच आहेत आणि त्याचं लोकांना इम्पॉर्टन्स कळलाच पाहिजे. 9व्या दिवशी 9 दिवस रोज पिंडदान करायचं. असं शास्त्रात सांगितले, पण ते 9व्या दिवशी आपण सगळे मिळून क्लब करतो. एकाच दिवशी अच्छा. सगळं करतो. मग त्यासोबत श्राद्धही आहेत. म्हणजे पहिलं श्राद्ध येतं पाथेय श्राद्ध. पाथेय म्हणजे पथ म्हणजे रस्ता, रस्त्यावर श्राद्ध. हे ॲक्च्युली पहिल्या दिवशी करतात. घराच्या बाहेर करायचं आहे. स्मशानापर्यंत जाताना प्रेताला शिदा द्यायचा आहे. बेसिकली पिंड म्हणजे काय आहे? पिंड ही एक एनर्जी आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं आहे, की तुम्ही समजा रव्याचा किंवा बेसनाचा लाडू करणार असाल. तुम्ही तो बेसन रवा हातात घेता ना, त्याला आपण वैज्ञानिक भाषेत काय म्हणतो, की पोटेन्शियल एनर्जी, स्टॅटिक एनर्जी. मग तुम्ही लाडू करणार. मग तो कसा कराल? या पद्धतीनं करू ना आम्ही. म्हणजे काय करतो, एनर्जी वाइंड करतो ना, कायनेटिक एनर्जी. मग ती एनर्जी वाइंड केलेली द्यायची आहे ना. अन्न म्हणजे काय आपल्यासाठी? सोर्स ऑफ एनर्जी आहे. म्हणून अन्नाचे पिंड आहेत ना सगळ्यामध्ये. मग ते पिंड आहेत. मग दुसरं श्राद्ध करतो आपण नग्न प्रच्छादन. जसं जन्माला आलो तसंच दहन करायला सांगितलं. मग आम्ही कपड्यांशिवाय जन्माला आलो. तसं दहन करायचं, पण सामाजिकदृष्ट्या तसं करता येत नाही. म्हणून प्रायश्चित्त तसंच त्या प्रेताचं वस्त्र म्हणून ते श्राद्ध आहे. त्यानंतर पहिला दिवस, 3रा, 5वा, 7वा आणि 9वा प्रत्येक विषम म्हणजे ऑड डेजला जाऊन स्मशानामध्ये श्राद्ध करायचे आहेत. याला पंचविषम श्राद्ध म्हणतात. आता ही बेसिकली कशाबद्दलची आहेत? तर आपलं वर्ष किती दिवसांचं? 360. इंग्लिश 365. आपले ऋतू किती आहेत? तर 6. इंग्लिश 3. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा. की आता चालू आहे समजा ग्रीष्म, वसंत, शरद हे ऋतू आहेत ना. ऋतू बदललं की वातावरण बदलतं. वातावरण बदललं की आम्हाला थोडं का असेना आजार पण येतं ना. मग समजा जानेवारीमध्ये गर्भ राहिला, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये तो जन्माला येतो. जन्माला आलेल्या मुलाला हिवाळा आणि उन्हाळा बाधत नाही, कारण त्यानं आईच्या पोटात एक्सपिरियन्स केलेत. सप्टेंबर, ऑक्टोबरचा पावसाळा बाधतो ना, म्हणून तुमच्या रूमचा AC 24वर असतो, रूम टेम्परेचर, की त्याला बाहेरचा आणि आतल्या ॲटमॉस्फिअरमध्ये डिफरन्स कळू नये. तसंच जी व्यक्ती गेली, ज्या व्यक्तीला 9व्या दिवशी आपण देह दिला आहे, जो ज्या ऋतूमध्ये दिला आहे, तो ऋतू त्याला माहिती आहे की बॉडी बदलल्यामुळं सगळ्या भावना बदलल्या ना. मग बाकीच्या 5 ऋतूंची जाणीव नाही, म्हणून ते 5 श्राद्ध आहेत. आणि त्यानंतर जे करतो ते अस्थि सिंचन श्राद्ध, म्हणजे अस्थींवर गोमूत्र वगैरे शिंपडतो आम्ही. त्याच्याबद्दल प्रायश्चित्त म्हणून श्राद्ध आहे. आणि अस्थी गोळा करताना अस्थि संचयन श्राद्ध सांगितले. संचयन म्हणजे स्टोअर करणे, की ते लवकरात लवकर सोडायचं आहे. आता बिईंग अ कॉस्मेटिक डॉक्टर, तुम्ही मला सांगा की माणसं सगळ्यात जास्त प्रेम कशावर आहे? बॉडीवर. सगळ्यात जास्त प्रेम आहे. तीच आम्ही दहन करतो ना. शिल्लक करायला अस्थी, त्या तितक्याच व्हॅल्युएबल आहेत. मग अस्थी सोडताना सोडेपर्यंत आत्मा तिथंच थांबणार आहे ना, तो लेट गो करत नाही. माझ्या आवडीचा शर्ट फाटला तरी मला 4 दिवस त्रास होतोय. मग ज्या देहात, ज्या शरीरात, ज्याला एवढं पॅम्पर करत मी 90, 80, 70 वर्ष जगलोय, तो असाच जळताना बघायचा आहे. त्यानंतर ते अस्थी राहिलेलं बघायचं आहेत. इमोशनल बॉन्ड आहे ना तो. म्हणून ते विसर्जन म्हणजे काय, की लेट गो थिंग्स. लोक काय करतात, अस्थी गोळा करतात, काही आमच्याजवळ ठेवतात. अरे लेट गो थिंग्स आहेत ना, त्या सोडायच्या आहेत. विसर्जन आम्हाला काय शिकवतं? गणपती विसर्जन काय शिकवतं? 5 दिवस ज्याला आम्ही इतकं जीवे भावे प्रेम केलं, ती गोष्ट सोडायची आहे. म्हणून अस्थि विसर्जनाला श्राद्ध असतं, की त्यामध्ये एक टोटल 4 पिंड असतात. मधला पिंड गेलेल्या व्यक्तीच्या भुकेचा आहे. पूर्वेकडचा पिंड प्रेतसखा म्हणून असतो. दक्षिणेकडचा बाबा यमासाठी आहे. उत्तरेकडचा स्मशानातल्या रुद्रांसाठी आहे. अगेन स्मशान, प्रेत, प्रेतसखा हे काही वाईट शब्द नाही आहेत. म्हणजे लोक घाबरतात हे शब्द. प्रेतसखा म्हणजे कोण आहे? की तिथं दहन करताना त्यांच्यासोबत अनेक दहनं झाली असतील ना, त्यातले असे काही असतील की ज्यांना करणारं कोण नसेल. हिंदू धर्म परोपकार पण शिकवतोच की आमचा. मग हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे त्या गोष्टींकडे बघायचा, की तो प्रेतसखा म्हणजे कोण आहे, की तो आहे
की ज्याचं करणारं कोण नाही, माझ्या वडिलांसोबत त्या व्यक्तीला मी देतोय. आणि सखा म्हणजे काय? मित्र ना. स्मशानातला सोबती 3 दिवसाचा, म्हणून त्याच्यासाठी पिंड आहे. वरचा पिंड यमाचा आहे, तर हे कर्म कोणाचा तर यमाचा आहे. आणि खालचा पिंड रुद्रांचा आहे, की बाबा तो म्हणजे काय, की प्रेतांचा अधिपती आहे ना रुद्र, म्हणून तो रुद्रांसाठीचा पिंड आहे. हा झाला आपला 9 दिवसांपर्यंतचा प्रवास. आणि त्याच्या पुढे त्याच्यापुढे 10वा दिवस आला. आता 10वा दिवस म्हटलं की लोकांना एकच माहिती आहे, की कावळा शिवला पाहिजे. हो. म्हणजे त्या कावळ्यावर UPSC वाल्यांसारखं टेन्शन असते, की शिवेल का नाही? की लोक एवढे पॅनिक होतात ना माझ्याकडे येताना, की बाकीच्या दिवशी कधी पण येणार, आवडेल त्या वेळेत. हां. 10वा दिवस असला की लोक पंक्च्युअल म्हणजे पंक्च्युअल, की आई वडिलांना, HODला, प्रिन्सिपलला सुद्धा आजपर्यंत घाबरले नसते. कावळ्याला आम्ही घाबरतो, कारण तो लवकर शिवला पाहिजे. नाही शिवला तर मग तेच, कारण लोकांची टेंडन्सी कशी आहे, की तो असाच शिवला पाहिजे. ओव्हन जनरेशन आहे ना आमची. ओव्हनमध्ये 2 मिनिटं टाकले की गरम होतंय. चूल पेटवा. आमच्याकडं बाकी सगळं आहे. एज्युकेशन आहे, पण आमच्याकडे संयम नाही आहे, पेशन्स नाहीत, सहनशीलता नाही, सॅक्रिफाईस तर नाहीच आहेत. आधीच्या लोकांकडे होते ना ते, आमच्याकडे नाही आहेत. मग तो कावळ्याचा पिंड म्हणजे काय? तिथं बेसिकली 10व्या दिवशी टोटल 6 पिंड असतात. एक 10व्या दिवसाचा पिंड असतो भुकेसाठीचा. त्यानंतर मग 5 पिंडांची अशी वेदिका म्हणतात त्याला. मग ती वेदिका असते. मग त्याच्यामधला पिंड पुन्हा भुकेसाठीचा असतो. आता ही भूक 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 म्हणतो ना आपण. माणूस जन्माला आला की त्याला 2 गोष्टी कधीच चुकल्या नाहीत, भूक आणि तहान. डॉक्टर, लॉयर कोणाच्याही घरी मूल जन्माले होते. गायनॅक त्यांना तेच म्हणतो की पहिल्याला आईचं दूध पाजा. पृथ्वीवर आला की तुम्हाला अन्न आणि पाणी या 2 गोष्टी पाहिजेतच, म्हणून तो पिंड आहे. त्या शेजारचा जो पिंड आहे तो प्रेतसखा आहे, की मला एका डेस्टिनेशनला जायचं आहे. ते डेस्टिनेशन मी कधीही पाहिलेलं नाही, मला माहीत पण नाही. तिथंपर्यंत पोचायचं असेल तर तिथं पोचलेला व्यक्ती पाहिजे ना सोबत. जसं मला पुण्याला जायचं आहे, तर पुण्याचा रस्ता माहीत असलेला माणूस पाहिजे सोबत. मग तो प्रेतसखा म्हणजे तो आहे, की जो आम्हाला मार्ग दाखवतो. वरचा पिंड यमाचा आहे पुन्हा, आणि खालचा पिंड स्मशानातल्या रुद्रांचा आहे. हे दोन्ही गोष्टी त्याच गोष्टी रिप्रेझेंट करतात. आणि जो पश्चिमेचा पिंड असतो तो कावळ्याचा आहे. आता कावळ्याचाच पिंड काय आहे? तुमच्या मनात आला असेल क्वेश्चन, की कावळाच म्हणजे का? हा कावळाच पक्षी का? हं. आणि त्याचं एवढं काय मोठं प्रकरण आहे की तो त्याच्याबद्दल नंतर बोललं जातं. लगेच शिवला, मग असं काहीतरी अतृप्त इच्छा राहिली होती, ती सांगितल्यावर मग लगेच शिवला, किंवा शिवलाच नाही, मग तो बनवला कसला तरी कावळा आणि शिवायला लावला. तर हे कावळा प्रकरण काय आहे? ॲक्च्युली लोक एकतर 10वा दिवस म्हणजे इव्हेंटसाठीच येतात. एक गेट टुगेदर असतो स्मॉल. त्यामध्ये तो कावळा शिवला तर कसं असतं, की शिव दे ना शिव दे. मुलाला आम्ही नावं ठेवणारच आहे, की लवकर शिवला. मुलाकडनं काय अपेक्षा नव्हत्या का त्याला? लगेच शिवला बघ, तिच्या मनात काय नव्हतं. नाही शिवला. मुलगा त्रासच देत होता तिला. आम्ही इंडियन्स पहिला जज करतो कोणालाही. मग त्यामुळे जो कावळ्याचा पिंड म्हणजे कसं आहे, बेसिकली ह्याच्यामध्ये वेस्टर्न कंट्रीजमध्ये रिसर्च झाला आहे. कारण कसं आहे, की आध्यात्मिक धोतर घालणाऱ्या गुरुजींचं आम्ही ऐकू शकत नाही. वेस्टर्नचं आम्हाला लगेच पटतं म्हणून वेस्टर्नचं सांगतो, की प्रत्येक गोष्टीला एक वेव्हलेंथ आणि फ्रिक्वेन्सी आहे, ज्याला आपण मराठीत स्पंदनं म्हणतो. की इफ यू वॉन्ट टू लिसन रेडिओ मिर्ची, तर यू हॅव टू ट्यून 98.3, ॲज सिम्पल एज दॅट. मग त्या फ्रिक्वेन्सीवर आत्म्याच्या फ्रिक्वेन्सी आणि कावळ्याची फ्रिक्वेन्सी ह्यांच्यामध्ये एक सिमिलॅरिटीज आहेत. कावळ्यामध्ये आत्मा हा स्थिर राहतो. कावळ्याला डोळ्याला वेन्स सगळ्याच्यापेक्षा जास्त गेले आहेत. सो जे कावळा पाहू शकतो ते आम्ही नाही पाहू शकत. उदाहरणार्थ गरुडाला समुद्रातला मासा दिसतो ना, मला नाही दिसत. काही लोकांना लिमिटेशन्स आहे, काही लोकांना स्पेशालिटीज आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे काय, की अन्न खाणारा पक्षी कावळा आहे. कोरडं ते धान्य, शिजवतात ते अन्न. अन्न खाणारा पक्षी कावळा आहे. ह्यासाठी आपल्याकडे कावळा सांगितला आहे. आणि मुळात खरा कावळा शिवायला सांगितलेलाच नाही आहे. कारण प्रत्येक गावात मृत्यू आहे, पण प्रत्येक गावात कावळा नाही. दर्भाचा कावळा करून लावा म्हणून सांगितलं आहे. पण जिथं अवेलेबल आहे तिथं का थांबायचं आहे, की कावळा शिवेपर्यंत गेलेल्या व्यक्तीने माझ्यासाठी केलेल्या 4 चांगल्या आणि माझ्याकडून तिच्यासाठी घडलेल्या 8 वाईट गोष्टींचं चिंतन म्हणजे तो वेळ आहे. तिथं आम्ही ग्रुपमध्ये गप्पा मारत बसतोय, की तो शेवटचा तुमचा फेज आहे ना, गेलेल्या व्यक्तीच्या ऑरासोबत राहायचा. मग तो स्पेंड करा ना. कावळा शिवल्यानंतर दिवसभर काय करणार तुम्ही? काहीच नाही करणार आहे. त्यानंतर गप्पा मारू शकतोच की आम्ही, पण आम्हाला तिथंच मारायचे असतात. म्हणून तो म्हटलं, की तो लगेच शिवला पाहिजे. असं एक असतं की बाबा लवकर शिवायला पाहिजे, की आमचे अट्रॅक्शन्स आहेत ना.
धरून चला बाबा, एक छोटीशी रिंग माझीच मला मुलाला द्यायची आहे, तरी मी 2दा विचार करते, अरे देऊ काही हरवला तर. मटेरियलिस्टिक गोष्ट आहे, पण आम्ही देताना 5 मिनिटं विचार करतो. माझी मुलं, सुना, नातवंड, घर ज्यासाठी राबले, या सगळ्या गोष्टी लेट गो करून मला निघून जायचं आहे. काहींना फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स लागतात, काहींना 20 मिनिटं लागतात. लेट इट बी ना, द्या ना ती 20 मिनिटं. म्हणून मगाशी म्हटलं झोमॅटोसाठी थांबतो ना मी. मग सगळ्या बाकीच्या गोष्टी नंतर माझं एखादं काम अडलंय आणि तो बॉस यायचा राहिला आहे, त्याची एक सही पाहिजे. SBIमध्ये मी लंच टाईमला पोचलेलो आहे. मग थांबतो ना मी. मग आई-वडिलांसाठी का नाही थांबू शकत? तिथं मग लोकं इव्हेंट करतात की लगेच, "अरे तू नमस्कार कर, ते तुझ्यासाठी थांबलं असेल बघ." अरे त्या बाईनं तुम्हाला जन्म दिलाय ना, तुमचा स्वभाव माहीत नसेल, तुम्हाला तुमच्या मुलाचा स्वभाव माहीत नसेल, माहिती आहे ना. आम्ही तिथे काय म्हणतात की 2 भाऊ असतात, दोघांच्या अजिबात पटत नाही, दोघं जण एकत्र येतात आणि आईला सांगतात, "काय काळजी करू नका, आम्ही दोघं एकत्र राहतो." अरे तुम्ही जिवंतपणे एकत्र राहिला नाही तिच्या, मेल्यावर का राहाल? पण नाही, ते आम्हाला पटकन सांगायचं आहे. म्हणजे ह्याच्यावरचं कावळ्यावरचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, की लोकं म्हणतात ना, माझ्याकडं यूएसचा मुलगा, पुन्हा एक वेस्टर्न उदाहरण देतो. यूएसचा मुलगा माझ्याकडे वडिलांचं करायला म्हणून आला. आईसाठी, आईची इच्छा होती की करायचं आहे. आई आमच्या फार चांगल्या परिचयातली. मग तो आला, मला त्यानं स्पष्ट सांगितलं, "गुरुजी 3 दिवस आहेत. 10व्या दिवशी, 11व्या दिवशी, 12व्या दिवशी मी जाणार. 3 दिवसात काय असेल ते करा. आईची इच्छा म्हणून करतोय, मला इंटरेस्ट नाही आहे." 10व्या दिवस झाला. कावळ्याचा पिंड ठेवला, कावळा शिवला. शिवल्यानंतर तो मुलगा अचानक रडायला लागला. रडायला लागला म्हणजे अक्षरशः गुडघ्यावर बसून असं रडायला लागला. मग मी त्याला विचारलं, "का रडतोयस रे?" मला म्हटलं, "कावळा बघितला का तुम्ही?" म्हटलं, "पाहिला." "नाही तुम्ही नीट बघा." म्हटलं, "त्या कावळ्याला एक पाय नाही आहे." म्हटलं, "मग सो?" "माझ्या वडिलांना एक पाय नव्हता." म्हटलं. त्यानंतर तो प्रत्येक दिवस माझ्यासोबत सेपरेट केलेत त्यानं. इट मे बी अ कोइन्सिडन्स, बट तो त्याशी रिलेट केला ना. त्याच्याच वेळेला तसाच कावळा येणं, हे प्रत्येक वेळेला कोइन्सिडन्स असं नाही आहे ना. प्रत्येकासाठी वेगवेगळे अनुभव येतात. काही म्हणून त्याला अनुभव म्हणतो ना आपण, तो स्वतःहून घ्यायचा असतो. तसाच हा कावळ्याचा विषय आहे, की त्यानं बाकीचे सगळे दिवस सेपरेट केले, व्यवस्थित केले. त्याचा ॲटिट्यूड टुवर्ड्स धिस हा खूप चेंज झाला. पण हे सत्य आहे, कारण मला ना एकदा असा अनुभव आलेला. आमचा एक जवळचा असा भाऊ होता आणि फार प्रेमळ होता. माझ्या मुलांवर पण खूप प्रेम करायचा आणि तो अचानक गेला, म्हणजे एकदम अचानक गेला. आणि दुसऱ्या दिवशी मी कामाला लागले, तर रोज पुढचे 2-3 दिवस ना एक कावळा सतत यायचा बाल्कनीमध्ये आणि काव-काव करायचा. आत्तापर्यंत कधी असा आला नव्हता. मग मी कुठेतरी ऐकलेलं, वाचलेलं, म्हणून मग त्याला खीरपुरी दिली त्याच्या आवडीची आणि नंतर तो यायचा बंद झाला. मला असं कुठेतरी वाटलं की असेल सुद्धा ना, कारण शेवटी असं झालं, तो इतका अकस्मात गेला की आम्हाला भेटू शकला नव्हता. तर असे अनुभव येत असतील ना तुम्हाला सुद्धा आणखीन? हो, खूप. आता म्हणजे कसं आहे की तुम्हाला दुसरा एक अनुभव सांगायचा म्हणजे काय आहे की बजाज फायनान्स का बजाज गाडीच्या कंपनीमध्ये असतील पुण्याचे ग्रस्त होते. त्यांची आई वारली. आई वारल्यानंतर तो भयंकर नास्तिक माणूस. त्याला काही करायचं नव्हतं. त्यानं विद्युत दाहिनीमध्ये नुसतं दहन केलं, विषय संपला. त्यानं म्हणजे जेवण वगैरे सुद्धा काही केलेलं नाही. आणि महिन्याभरानंतर त्याची आई रोज त्याच्या स्वप्नात यायची आणि डोक्यावरून हात फिरवायची. असं 10 दिवस झाल्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये त्याला ते स्पर्श जाणवायला लागला. तो लीलावतीच्या मानसोपचार तज्ज्ञांपर्यंत जाऊन आला. सगळं केलं. मग त्याच्या एका मित्राने काय सांगितलं, "तुला पटत नाही ना, एक उपाय म्हणून कर, की एवढ्या सगळ्याला तू ₹1,00,000-2,00,000 खर्च केला आहेस, गोळ्या औषधं घेतोयस. उपाय म्हणून बघ आणि थोडे पैसे जातील, एक एक्सपिरियन्स येईल म्हणून कर." मग त्याचा मला फोन आला, की असं-असं करायचं आहे, करता येईल का? म्हटलं, "आपल्याला करता येईल." म्हटलं, "तू ये." मग तो सांगलीला 3 दिवसासाठी म्हणून आला. मग त्याचे आम्ही विधी वगैरे सगळे केले. मग विधी केल्यानंतर जेव्हा तो गेला, त्यानंतर त्याला आई दिसायची बंद झाली. त्याला शांत झोप लागायला लागली. मग ह्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे ना. आपण प्रत्येक गोष्टीला काय म्हणतो, की ते बॅक स्टोरीमध्ये चालू असतं, दॅट्स वाय आम्हाला दिसतं, असं नाही आहे. काही एनर्जीज आहेत, ज्या आम्हाला दिसत नाहीत. जसं आत्ता इथं ऑक्सिजन आहे. माझ्या डोळ्याला दिसत नाही, पण मी श्वास घेतोय म्हणजे आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आहेत. फक्त वी आर नॉट एलिजिबल टू सी दॅट. आणखीन असे काही म्हणजे घाटावर आलेले किंवा स्मशानातले अनुभव असतील ना, की तो जो गेलेला आत्मा दाखवतो की मी आहे. असे आता तुम्हाला सांगू का, की इतके काही अनुभव आहेत, की वाईटही आहेत, चांगलेही आहेत. आता जसं बाबा, की
आमच्याकडे एक मिरजेचे एक ग्रस्त होते. त्यांचा पण तसाच 10वा दिवस चालू होता, की त्याच्या आणि त्याच्या मिसेसचा डायव्होर्स झालेला. मग त्यांच्या दोघांचं अजिबात पटतच नव्हतं. मग लोकांच्यासाठी म्हणून ती आली. पण जोपर्यंत ती होती तोपर्यंत कावळा शिवलाच नाही. तो कावळा यायचा खाली, पिंडाच्या वरती गोल फिरायचा आणि परत निघून जायचा. मग ती शेवटी ती कंटाळली, बिकॉज ती नुसती प्रेझेंटी लावायला आलेली आहे. ती जशी गाडीवर बसून गेली, कॉर्नरला गेली असेल तोपर्यंत आला कावळा आणि शिवून गेला. असे अनुभव आहेत. काही ठिकाणी बॉडीज म्हणजे इतक्या समाधानानं जाणारे असतात, कर्म करणारे सुद्धा, गेलेला व्यक्तीसुद्धा, की गेल्यासारखा सुद्धा तो वाटत नाही. की स्मशानामध्ये म्हणा, की अशा गोष्टी भयंकर आहेत, की तिथं लोकं करतात, की आता तिसऱ्या दिवशी तुम्ही अस्थि विसर्जनचं म्हटलं ना, की लोकं काय मेनू ठेवतात ना तिथं. म्हणजे तिथं चिकन, मटनपासून सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे जी गोष्ट मी 4 भिंतीत करतो, मुलगा गावासमोर दाखवतो, माझ्या वडिलांचा ब्रँड बघा कुठला आहे. सगळं दारूपासून सगळं ठेवलेलं असतं. म्हणजे तिसऱ्या हो, दिवशी? हो. सांगली, कोल्हापूरला तर तुम्हाला हमखास बघायला मिळेल, की ते ठेवतात. मग तिथं कावळा येतो, मग कावळा शिवतो. मग शिवल्यानंतर लगेच मुलाला सगळे गावाकडचे लोक, "ए आई जेवली, वडील जेवले", व्हॉटएव्हर. मग तो पदार्थ सोडतो. असं काही ठिकाणी रिच्युअल्स आहेत. आता मला सांगा, स्मशानात कोण जेवेल? तुमच्या आवडीचा पदार्थ तुम्हाला दिला, स्मशानमध्ये जाऊन जेवा. तुम्ही का जेवाल? पिशाच्च स्मशानात जेवतात. बरं, तिथं युजुअली नॉनव्हेज खाल्लं जातं. आता माझ्याकडे एक काम झालं, तिची आई माळकरी. आईसाठी सुद्धा त्यांनी सगळं ठेवलं. एकानं अंडं आणलं. आता माळकरी म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कोण? कावळाने अंडं शिवलं. मग आता आई का चोरून अंडं खात होती का? त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी आहे ना. म्हणजे नाही, म्हणजे ठेवायचं की नाही नॉनव्हेज? काहीच ठेवायचं नाहीये. दहीभात फक्त सांगितलं आहे. बेसिकली अस्थि विसर्जन आपण काय करतो? सोप्या भाषेत गोमूत्र शिंपडतो, शेणानं सावरून घेतो वगैरे वगैरे. म्हणजेच काय आहे, की जी जागा तुम्ही वापरली आहे, पुढच्याला वापरण्या येण्यासाठी ती सॅनिटाईज करून ठेवायची आहे. आम्ही अन्न विस्कटून जातो तिथं, की तिथं सगळे पदार्थ ठेवले जातात. नॉट नेसेसरी ना. म्हणून तिथं नॉनव्हेज काय शिवलं जातं, की त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी आहे. खावा न खावा हा तुमचा स्वतःचा बुद्ध्यांक आहे. पण आषाढी एकादशीला तर मी खात नाही ना. म्हणजे नक्कीच त्याच्यात काहीतरी आहे, की जी पण मला आवडत नाही. नॉनव्हेज कुठलंही ठेवलं तरी कावळा येऊन खाणारच ना? एक्झॅक्टली, पण ते त्यासाठी नाहीच आहे ना. मग आई जर तिसऱ्याच दिवशी जेवली, ॲझ्युम करा, मग तुम्ही ते 13 दिवस पण कशाला थांबता मग? स्मशानात कोणाचे पितर जेवत नसतात. बरं, आता तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हणून, कोकणामध्ये गौरीला नॉनव्हेजचा नैवेद्य आहे, कानावर आला असेल तुमच्या कधीतरी. पण कुणाच्याही घरी श्राद्धाला किंवा 13व्याला नॉनव्हेज नाही बनत. का नाही बनत? कारण पितर खातच नाहीत. पितरांसारखा सात्विक स्वयंपाक, सात्विक आहार दुसऱ्या कुठल्याही गोष्टींमध्ये नाही आहे. की खीर म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. कुठल्याही समाजात, एकच समाज नाही, सगळ्या समाजामध्ये फक्त व्हेजिटेरियन गोष्टी असतात. सात्विक आहार असतो. कधी तुमच्या कानावर आले काय, की बाबा श्राद्धाचं जेवले आणि फूड पॉयझनिंग झाले कोणाला तरी? नाही होत, कारण सात्विक आहार आहे. नॉनव्हेज आपले पितर नाही खात, कुणाचेच. मग ते 13व्याला ना असा एक स्पेसिफिक मेन्यू असतो ना, की ती आमसुलाची चटणी, नंतर काळ्या तिळाचं वगैरे, असं तो का असतो मग? काही असं ठरवलेलं अन्न कोणी ठरवलं हे? ॲक्च्युली कसं आहे, की नैवेद्य षडरसांचा असतो. षडरस म्हणजे काय, की आंबट, खारट, तिखट, तुरट, गोड, कडू. हे रस आहेत. टेस्ट डिफरन्स असतील. बाबा तुम्ही आणि मी दोघं मिळून एकत्र खीर करायला लागलो. तुमची खीर, माझी खीर वेगळी होणार आहे. पण दोघांची खीर तिखट नाही ना होणार. म्हणजेच काय, की त्यात रस कॉमन राहिला, गोड. चव बदलणार. तसंच ज्या जीवात्म्याला आम्ही बोलवतो, ज्या सो कॉल्ड आम्ही पितरांना बोलवतो, जिथं ते राहतात तिथं अन्न पाणी नाही आहे. आता म्हणजे थोडक्यात काय, की आज आम्ही चंद्रावर बसलो, मंगळावर बसलो, तिथं अन्न आणि पाणी दोन्ही गोष्टी आहेत का? नाही आहेत, पृथ्वीवर आहेत. जे आमच्याकडं आहेत ते आम्ही देतो. जसं मुलगी आमच्याकडं माहेरवासीन म्हणून आली आणि त्या वडिलांचं समजा ऊसाचं शेत असेल, तो जाताना साखरेचं पोतं देतो ना. जे माझ्याकडे पिकतं ते मी माझ्या मुलीला देतो. तसंच जे माझ्याकडे मिळतं ते माझ्या गेलेल्या व्यक्तींना मी देतो. मग ती आल्यानंतर त्यांना अन्नाच्या कुठल्याही रसाबद्दल वासना उरू नये म्हणून तो स्वयंपाक आहे. आता वासना हा शब्द घेतला, की आयुष्यात दुर्दैवानं आम्हाला एकच शिकवले, लस्ट. वासना म्हटली की एकच शिकवले. अनेक आहेत. मुलगाच पाहिजे, वासना आहे. पर्टिक्युलर कंपनीत पर्टिक्युलरच जॉब पाहिजे, वासना आहे. अन्नाची वासना आहे. 3 BHKच पाहिजे, वासना आहे. प्रत्येक वासना आहेत. मग ह्याच्यातली सगळ्यात मोठी आणि उच्च वासना कुठली? तर अन्नाची आहे. शरीर मला रोज पाहिजे का? नको आहेत. मुलंसुद्धा रोज नको आहेत. शाळेत गेले की 5 मिनिटं खरंच बरं वाटतं आम्हाला. आम्हाला पैसा पाहिजे का रोज? नको आहे. रविवार मला संडे एन्जॉय करायचा असतो. अन्न रोज पाहिजे.
म्हणजे दुपारी मी वरण भात जरी खाल्ला तरी रात्री काय म्हणणार, अगं जरा वरणात फोडणी मला डाल फ्राय कर. सकाळचंच अन्न मी संध्याकाळी खात नाही. म्हणजे नाश्त्याला इडली जरी खाल्ली तर दुपारी मी जेवणारच आहे. अन्नाची वासना खूप आहेत. म्हणजे संकष्टी गणपतीसाठी कमी आणि खिचडीसाठी करणारी जास्त आहेत ना लोक आज, की त्या नादाने खिचडी खायला मिळते बरं. म्हणून मी खाऊया. गणपतीची नाही आहे ना. तसंच ह्या सगळ्या गोष्टी आहेत, की अन्नाची वासना परमोच्च आहे. म्हणून प्रत्येक सणात, प्रत्येक कार्यक्रमात आम्ही काय देतो? अन्न. लेट गो थिंग्स आहेत ना. वासना जी माझी परमोच्च आहे ती मी देतोय, ऑफर करतोय. म्हणून दाखवणे म्हणतात ना आपल्याकडं. नैवेद्य दाखवणे म्हणतात. खायला घालणे म्हणत नाहीत. अन्नाचा वास द्यायचा आहे. वासनेत तृप्ती आहे. कुठलीही असली तरी, की मला इडली खायची आणि चुकून इडली आणली. जो मी पहिला घास खाणार आहे ना, ती तृप्ती आहे. पूर्ण संपवल्यानंतर आज मी इडली खाल्ली, ते समाधान आहे. देअर इज अ डिफरन्स. तृप्ती आणि समाधान. तसं त्या वासनेत तृप्ती आहे. म्हणून तो दाखवणे म्हणतो मी, खायला घालणे म्हणत नाही. कारण तो वास द्यायचा. तुम्ही कितीही पोटभर जेवलात आणि समजा तुम्ही टू व्हीलरनं चाललात, कुठं तर पावभाजीचा गाडा असेल, त्याच्या फोडणीचा वास 2 मिनिटं आला की आम्हाला 1 सेकंद तरी बरं वाटतं की नाही? पोटभर जेवलेलं असून सुद्धा. याला वासना म्हणतात. पण म्हणजे मग तो 13 दिवस तो जो आत्मा असतो, तर तो त्याच्या सगळ्या त्या शारीरिक वासना म्हणा, भूक म्हणा, त्या पूर्ण होऊन पुढे त्याचा प्रवास सुरू व्हावा म्हणून आपण 13 तारखेपर्यंत हे 13व्या दिवसापर्यंत आपण हे विधी करतो नाही का? मग त्याच्यानंतर तो आत्मा निघून जातो त्या जागेमधून. आता कसं आहे, की आपण 10व्या दिवशी कावळ्याला पिंड दिलं, की 11वा दिवस. 11वा दिवस त्याला काय म्हणतात? षोडश मासिक. षोडश म्हणजे 16, मासिक म्हणजे महिने. बेसिकली 16 महिने म्हणतात. म्हणजेच काय, की 16 हॉल्ट आहेत. मला मुंबईतून सांगलीला जायचं आहे उदाहरणार्थ. डायरेक्ट मी सांगलीत पोहोचू शकत नाही ना. जाताना मला कुठेतरी ठाणे लागेल, कुठेतरी लोणावळा लागेल, कुठेतरी पुणे लागेल, सातारा, कराड, इस्लामपूर, आष्टा लागणं मग मला सांगली येणार आहे. तसंच यमापर्यंत पोचताना हे 16 हॉल्ट आहेत. थोडक्यात 16 ॲटमॉस्फेरिक लेयर्स आहेत. त्या प्रत्येक लेयर क्रॉस करत करत त्या आत्म्याला वर जायचं आहे. मग वर जाण्यासाठी त्याला काय लागते? एनर्जी लागते. एनर्जी. ती एनर्जी आपण कुठून द्यायची? तर पिंडातून द्यायची. आता पिंडातून एनर्जी गेलेल्या व्यक्तीला कसं मिळेल? मग जर तुम्ही आपले इस्रोतनं समजा इथून बटन दाबलं की तिथलं सॅटेलाईट हलतं ना. तसंच कॉस्मिक एनर्जी नावाचा प्रकार आहे ना, की तुम्ही पाणी सोडता ना त्याच्यावर. पाणी काय आहे? कंडक्टर आहे ना. तांब्याचं आपल्याकडं सगळं तांबण पळीभांडं असतं. कॉपर प्रत्येक इलेक्ट्रिसिटीमध्ये वापरतो ना. लेस रेझिस्टंट हाय कंडक्टर. मग ह्याच्यामध्ये कुठंच एनर्जी रेझिस्ट होत नाही. वापरताना त्याला दर्भ वापरले जातात आपल्याकडं. दर्भ अगेन रेझिस्टंट नाही आहे बाबा, की तो कंडक्टर आहे. तुम्ही समजा दर्भ पूर्ण अशी मूठभर घेतली आणि एक्सरे समोर नेली, तर त्यातून अबाव 70% सुद्धा एक्सरेज पास होत नाहीत. दर्भ हा गवताचा प्रकार आहे, पण तरी त्यातनं एक्सरेज पास होत नाहीत. म्हणून आपल्याकडं कर्मासाठी दर्भ निवडतात. मग हा जो प्रवास होणार आहे 16 ठिकाणचा, मग प्रत्येक ठिकाणी काहीतरी प्रतिकूल परिस्थिती आहे. ज्याच्यात गरुड पुराणात 16 नावं दिली आहेत, की सौम्यपूर, सौरीपूर अशी नावं आहेत सगळी. ते कसं आहे, आता शेवटी पुराण कुठलंही म्हटलं की त्याच्यामध्ये अलंकारिक भाषा असते. कोणालाही असं नीरस पुस्तक वाचायला आवडत नाही ना, की त्याच्यामध्ये काहीतरी अलंकार असतात, की त्यामध्ये काहीतरी आपल्याकडं उपमा दिलेल्या असतात. डझन मीन की ते तसं आहे. पण तुम्हाला एक काय म्हणतात त्याला, की पिक्चर कळावं ते, यासाठी काही अलंकारिक भाषा वापरल्या जातात. मी जी 16 ठिकाणं आहेत प्रत्येक ठिकाणी काहीतरी प्रतिकूल परिस्थिती आहे. जसं बाबा, की त्याच्यामध्ये एक सुतप्त नगर म्हणून गाव आहे. तप्त म्हणजे तापलेलं, सुतप्त, की जिथं खूप जास्त तापमान आहे. मग तिथं काय होतं बाबा, की गेलेल्या व्यक्तीचे पाय भाजतील. मग काय द्यायला सांगितले? चप्पल दान करा म्हणून सांगितले. तिथे एक बाबा रौद्र पयोवर्ष गाव आहे. रौद्र म्हणजे भयंकर, पयो म्हणजे पाणी, की जिथं 24 तास पाऊस पडतो. तिथं छत्री द्या म्हणलंय. मग आता ही जी दानं आहेत की नाही, लोकांना वाटतं की दान का करायचं? ॲक्च्युली दान म्हणजे काय आहे, की प्रेताचं प्रोटेक्शन म्हणजे दान आहे. आणि दुसरी गोष्ट, स्मशान कर्म एकमेव कर्म असं आहे, की ज्याच्यामध्ये 18च्या 18 जाती येतात. येतात म्हणजे कसं आहे, की ते दान करताना धरून त्याला चप्पल घ्यायचं. कुणाकडनं घेणार मी? तांबार समाजातून घेणार. मला आता छत्री घ्यायची आहे किंवा मला आता वस्त्र घ्यायचं आहे, मी वाण्याकडे जाणार. एक एक समाजाकडे जातो ना मी, की तिथं शिलाग्राम नगर आहे. गरुड पुराणात सांगितले, की जिथं पाषाण वरून पडतात, दगड पडतात. आता फन फॅक्ट काय आहे, की स्वतः हिस्ट्री चॅनलवर जेव्हा मल्टिपल युनिवर्स नावाचा एक एपिसोड झाला,
ज्याच्यामध्ये त्यांनीच सांगितले की आपल्या पृथ्वीच्या बाहेर अशी एक कक्षा आहे की जिथं दगड गोल फिरतात. त्याला त्यांनी नाव दिलं ॲस्ट्रोनॉट बेल्ट. मग आता ॲस्ट्रोनॉट बेल्ट म्हणजे काय आहे की आमच्यासाठी ते शिलाग्राम नगर आहे. जसं की चहा काय, टी काय, दोन्ही एकच आहे. पाणी म्हणा, नीर म्हणा, वॉटर, ॲक्वा सगळ्याचा अर्थ H2Oच आहे ना. तसंही आमच्यासाठी शिलाग्राम नगर आहे. मग तिथं लोखंडी छत्र द्यायला सांगितलं आहे. म्हणजे तुम्हाला अगेन लोहार समाजाकडे द्यायचं आहे. थोडक्यात काय आहे की तुमच्या वडिलांची जी लिक्विडिटी आहे त्याचा उपभोग तुम्ही घेऊ नका. ती समाजामध्ये पसरवा, जेणेकरून तुमची समाजरचना टिकेल आणि वाढेल. की कुंभाराकडनं माठ आणायचं आहे. आता धरून चला, मी तुम्हाला म्हटलं की एक ₹100 धरा आणि माठ आणा. तुम्ही कॉम्प्रोमाइज नाही करणार ना. तुमच्याकडे ₹100 आहेत. 100 म्हणा, 100ला मी घेणार आहे. संसारात काटकसर असावी, पूजेत नसावी ना. मग तुम्ही कुंभार समाजाला ॲज इट इज देणार आहे. जेव्हा कुंभाराचा कोणतरी जाईल, मग त्याला जो माठ कुठल्या तरी ब्राह्मणाला द्यायचा आहे, मग तो तुमच्याकडे येईल. ह्यालाच तेव्हाची SIP आहे ना ती, की मी एक सर्टन अमाऊंट इन्व्हेस्ट केली एका सर्टन समाजामध्ये. त्या समाजातून मला ती गोष्ट पुन्हा एक 5 वर्षांनी, 10 वर्षांनी मिळणार आहे. जसं आज 80चा माठ 5 वर्षांनी 120 होईल ना. सो मला रेट तो मिळालाच की. तसं प्रत्येक समाजाला द्यायचं आहे. म्हणून हे कर्म समाजाचं आहे, पर्टिक्युलर जातीचं नाही. म्हणून ही दानधर्म करायचे असतात. पण मग आता तुम्ही सांगलीला सर्व जातींचे विधी करत असाल ना, तर मग जाती, उपजाती ह्याच्या काही वेगवेगळ्या प्रथा असतात का? म्हणजे पिंडाचे प्रकार वेगळे किंवा असं काही आहे का? नाही असतात. म्हणजे कसं असतं की ब्राह्मणांमध्ये किंवा मारवाडी, गुजराती यांच्यामध्ये ब्राह्मण भोजन असतं. बाकीच्या समाजामध्ये खांदेकरी असतात. आता खांदेकरी आम्हाला कधी कळलाच नाही. खांदेकरी म्हणजे बेसिकली काय आहे की खांद्यावरून घेऊन जाणार. मग आता तो खांदेकरी म्हणजे कुठला आहे की ज्यानं घरापासून स्मशानापर्यंत जो घेऊन गेला आहे तो ॲक्च्युअल खांदेकरी. इथं आम्ही 100 खांदे बदलतोय ना मध्ये आधी. प्रत्येकाला वाटतं की आपण एक थोडा खांदा द्यावा. आता तर का आम्ही शेववाईकेतनंच जातो. एक लौकिक राहिला आहे खांदेकरी हा प्रकार. मग खांदेकरी म्हणजे काय की एक त्याच्यामध्ये एक आध्यात्मिक, भावनिक ओढ आहे ना की ह्या 4 लोकांनी माझ्या व्यक्तीला मोक्षापर्यंत नेलं आहे. ह्या 4 लोकींचं ऋण आहे ना माझ्यावर. ह्यांनी माझ्यासाठी माझ्या वडिलांना खांद्यावर घेऊन गेलेत. मग हे ऋण फेडणार कधी मी? मग 13व्या दिवशी त्यांना आपण बोलवतो. त्यांना व्यवस्थित आदरातिथ्य करतो. मग खांद्याला तेल लावलं जातं. का? तर बाबा माझ्या वडिलांना खांदा दिला ना तुम्ही. खांदा दुखावला असेल, पण आम्ही खांदा दाबला जातो. मग त्यांना काहीतरी आम्ही आहेर करतो. का? तर बाबा एक 12 दिवस मी तुम्हाला काही करू शकलो नाही. पण तुम्ही माझ्यासाठी इतकं मोठं कर्म केलं की उचलणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे ना. मग ते आम्ही करतो. थोडक्यात रिटर्न द फेवर आहे ना हे. मग खांदेकरी पण तसा पाहिजे, समाधानी. आमच्याकडे ते बघत नाहीत. आम्ही फक्त वडील नाही आहेत ना, नग आणतो आम्ही. खांदेकरी आणत नाहीत किंवा ब्राह्मण आणत नाही. आम्हाला आकडा महत्त्वाचा आहे. 16च ब्राह्मण पाहिजेत, 12च पाहिजेत, 5च पाहिजेत. असं कुठं नाही आहे. आपलं शास्त्र काय म्हणतं की क्वालिटी डज मॅटर ना, क्वांटिटी डझंट. बाबा तुम्ही कोणाला देताना मुठभर बासमती द्या चालतंय. की आम्ही काय करतो की सांगतानाच असं सांगतो की जरा देवीला जायचं आहे, साडी द्या. मग तो हिरव्या कलरची साडी घालतो. तुम्ही किती हिरवी साडी नेसता? मग ती गुरवीन का नेसेल? जी साडी मी नेसते ती द्या ना. आम्ही तसं नाही करत. म्हणून म्हटलं की आमचं सगळं आयुष्य क्वांटिटीवर आहे. आम्ही अक्कलकोटला गेलो की समर्थांना जाऊन आलो म्हणत नाही. तिथं पावती केली म्हणत नाही. 500ची पावती केली. iPhone घेतला. iPhone 16 Pro Max. लोकांना कळलं पाहिजे की माझ्याकडे 1.5 लाखाचा फोन आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये क्वांटिटी आहे ना आमच्यात. क्वालिटी बघत नाही की एकच ब्राह्मण आण चालेल, समाधानी आण. तो बाबा व्यवस्थित असावा, संसारिक असावा, अपत्य असलेला असावा. तसं नाही बघत की ज्या 16 ब्राह्मण आम्ही उभे करतो कसे तर करून. 4 खांदेकरी कुठून तरी उभे करतो की ज्याला वडील आहेत, नाहीत, कोण तर बस रे. मग ते असं झालं आहे आत्ता. त्याच्यामुळं कसं झालं की आमच्या श्रद्धा मेल्यात कारण मला कळल्याच नाही आहेत. आम्ही नकळत आत्ता इव्हेंट करतो. जसं आता लग्नाचे इव्हेंट आहेत ना, तसं आता हे इव्हेंट झालं आहे आमच्यासाठी. एक 13 दिवसाचं फक्त करायचं आणि एकदा झालं की मोकळं. हे अशा पद्धतीनं आहे. मग त्यानंतर जो येतो आपला 12वा दिवस. 12वा दिवस म्हणजे बेसिकली काय, त्याला सपिंडी म्हणतात. मग आता हे जे कर्म आहे हे सगळ्यांना करायचं आहे. हिंदू धर्मासाठीचं कर्म आहे. आणि हिंदू धर्माची सोपी व्याख्या माझ्या मते काय आहे की जे दहन करतात ते हिंदू. पिरियड. म्हणजे याच्यापुढं मला चर्चाच नाही करायची बाबा की दहन करणार हिंदू कोणी का असेना.
सगळ्यांसाठी हे रिच्युअल्स आहेत. पण प्रत्येकजण प्रत्येक कोपऱ्यातून आलाय ना, तिथल्या परिस्थितीप्रमाणे त्यांनी ते कर्म केले, की काही ठिकाणी 10वा 13वाच करतात, काही ठिकाणी बाबा 11व्या दिवशी सगळं करतात, काही ठिकाणी बऱ्याच गोष्टी आहेत. मग हे 12वा दिवस ॲक्च्युली सगळ्यांसाठी आहे. मग त्याच्यामध्ये कसं आहे, की एक लांबडा पिंड असतो, 3 पितर असतात. पितर इन द सेन्स काय, की गेलेल्या व्यक्तीचे वडील आजोबा पणजोबा, आणि समजा कोण स्त्री गेली असेल, तर तिच्या सासूमध्ये ती मिसळते. आता तुम्हाला वाटेल, की सासूमध्ये का? जन्म तर आईने दिलाय. सासू का? तर लग्नाच्या वेळेला आपल्याकडे काय होतं, कन्यादान ना. एखादी गोष्ट मी दान केली, की ती परत मागायची नाही आहे ना. मग दान केल्यामुळं काय झालं, की माझं गोत्र सोडून मी दुसऱ्यांच्या गोत्रात म्हणजे दुसऱ्यांच्या कुळात गेली आहे. त्यामुळं इथंच ॲडजस्टमेंट चालू करा. वरसुद्धा तीच आहे. वर दुसरा कोण पर्सन येणार नाही आहे, की गेलेली स्त्री ही सासूमध्येच मिसळणार आहे. म्हणून सासू लागते. मग ह्यांच्यामध्ये काय होतं, की तो लांबडा पिंड आहे, तो 2 ठिकाणी कट केला जातो. मग कट करताना सोन्याची तार आणा म्हणून सांगतात. मग आम्हाला वाटतं, की अरे ब्राह्मणाला पाहिजे. ब्राह्मण त्यासुद्धा काहीतरी सोन्याची तार मागतोय बाबा. आता तुम्ही पिअर्सिंग करतो. कशानं करतो आम्ही? सोन्यानं करतो ना. का करतो? चिघळू नये, इन्फेक्शन होऊ नये, व्यवस्थित टोचलं जावं. तसंच तो देह कापताना त्याला कमीत कमी क्लेश व्हावेत यासाठी म्हणून ती तार लागते. मग ते 2 ठिकाणी कापतात. त्याचे 3 भाग होतात. मग एक भाग समजा पुरुष गेला असेल तर वडिलांच्यात, एक आजोबांच्यात, एक पणजोबांच्यात, ज्यांना आपल्या शास्त्रामध्ये वसू, रुद्र आणि आदित्य असं सांगितलं. म्हणजे वसू म्हणजे कोण, की फर्स्ट जनरेशन आई-वडील. रुद्र म्हणजे आजोबा आजी आणि आदित्य म्हणजे पणजोबा म्हणजे. 13वा शेवटचा. 13वा म्हणजे काय, की आता बेसिकली 13वा हा शास्त्राचा भागच नाही आहे. नाही. अच्छा. की 13व्या दिवशी बाबा निधन शांत म्हणजे बाबा घरामध्ये शांती पाठ म्हणून वगैरे होतात. पण आता कसं आहे, की 11-12 हा शक्यतो घाटावर होतो. मग अच्छा. घाटावर झाल्यामुळे लिमिटेशन्स आहेत. जसं 11व्या दिवशी त्या प्रेतभोजन म्हणून एक गोष्ट आहे. प्रेतभोजन म्हणजे काय, की प्रेताला 32 घास घालायचे असतात. प्रेताला इन द सेन्स काय, की प्रेत म्हणून एक ब्राह्मण बसवा म्हणून सांगतात. रिप्रेझेंटेटिव्ह थोडक्यात. त्याला 32 घास खायला घाला. आता 32च का? तर शास्त्रानं आमचा संबंध 3 पिढ्यांचा दिला आहे. वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी ह्यांचंच देणं मी लागतो इथं. आता ह्याच्यामागं क्रोमोझोम आहेत, की जसं आम्ही जन्माला येताना 50-50% घेऊन येतो ना आई-वडिलांचे. मोर ऑफन कमी जास्त असतील. सेकंड जनरेशनचे 25% येतात. थर्डचे 12.5 येतात ना. यांच्यापर्यंत आहे, की आम्ही म्हणतो ना, अरे हा आजोबांसारखा दिसतो नाही त्याचे जरा. चालताना बघ त्याचे पाय आजोबांसारखे आहेत. बोलताना वडिलांसारखा दिसतो. जसं मला आज म्हणतात, की बाबा की मी माझ्या वडिलांसारखा बोलतो, की माझ्या टोनिंग माझ्या वडिलांसारखं आहे. मग हे 11व्या दिवशी 32 घास घालायला सांगितलेत. मग 32 घास म्हणजे या तिघांसाठीचे म्हणजेच काय, की वसू, रुद्र, आदित्य. 8 वसू असतात. अष्टदिशांचे दिक्पाल. 11 रुद्र आणि 12 आदित्य. सूर्याची नावं 12. 8 + 11 + 12 31. यांचा बॉस म्हणजे यम प्रजापती 32 यांच्या संख्येएवढं प्रेत जेवतं. मग आता ब्राह्मण जर स्मशानात जेवला किंवा कोणीही जर स्मशानात जेवलं, तर त्याला काय म्हणून शास्त्र काय म्हणतं, की बाबा तुम्ही क्षुद्र होता. आता क्षुद्र हा शब्द आपल्याकडे इतक्या वाईट पद्धतीनं लोकांपर्यंत आणला आहे, की कोणी कोणाला क्षुद्र म्हणलं, की अपमानित झाल्यासारखं होतं. क्षुद्र म्हणजे काय? की ज्यांच्यावर काही कारणास्तव काही संस्कार होऊ शकले नाहीत, त्यांना क्षुद्र म्हणतात. मग त्याच्यामागे काहीतरी त्याचं रिझनिंग असेल ना. मग स्मशानामध्ये एखादी व्यक्ती जेवली, की तो क्षुद्र झाला म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय, की अनहायजेनिक फूड खाल्लं बाबा. मग आपण काय म्हणतो, नको कसलं खातोस? मग त्याला कोण उद्या गणपती, लक्ष्मीपूजनला बोलवणार नाही. प्रोफेशन बंद पडलं. मग त्याचं प्रोफेशन कोणाला बंद पडलं? त्या व्यक्तीमुळे बंद पडलं. मग त्याचं पूर्ण कुटुंब जगेल एवढी दक्षिणा त्याला 1 वर्षाची म्हणून द्यायची आहे. मग आता इथं श्रीमंत देईल, गरिबाने काय करावं? त्यालाही मृत्यू आहेच की. म्हणून अग्निस्थापन करा म्हणतात प्रेताच्या नावाचं, आणि जे अन्न तिथं द्यायचं आहे. मग तिथं ब्राह्मण जेवला नाही. 12वा दिवस सपिंडी करतो, तिथं ब्राह्मण जेवले नाहीत. मग आम्ही ब्राह्मण भोजन करू शकलो नाही. म्हणून 13वा आला. 13व्याला करायचं. 13वा इज जस्ट ॲन एक्सटेन्शन. पण आमच्या डोक्यात काय असतं, की 13वाच आम्हाला वाटतं, की सगळ्यात हायली इम्पॉर्टंट डे कुठला तर 13वा, की जो एक्झिस्टच करत नाही. टू बी ऑनेस्ट. म्हणून तो 13वा आहे. म्हणून त्यासाठी आपण ब्राह्मण भोजन करतो. पण आता हे सगळं जे आहे, हे गरुड पुराणात लिहिलेलं असेल, तर पण असं म्हणतात ना, की गरुड पुराण वाचू नये. फक्त मेल्यावरच ते त्याचं वाचन होतं. तर ते खरं आहे का? आता कसं आहे, पर्सनली तुम्हाला सांगतो, माझ्या घरामध्ये माझ्याकडे 6 प्रकारचे गरुड पुराण आहेत. पुराण आहे ते. आणि काही वाईट झालं नाही. वाईट कशाला होते? तुमचं कर्म वाईट असतंय.
गरुड पुराण वाचलं म्हणून होत नाही. मग उद्यात भागवत वाचलं म्हणून तुमच्यावर काही इमेन्स फरक पडणार आहे का? तुमची टेंडन्सी तीच आहे ना. पण तुम्ही तशा बऱ्याच गोष्टी वाचता ना नकळत, ज्या वाचू नयेत, पण त्या आम्ही वाचतो, बघतो. पण ह्याला एक्सक्युजेस देण्यासाठी मी म्हणतो, गरुड पुराण बेसिकली कसं आहे की एखादं पुराण कधी वाचावं यासाठी म्हणून ते ठोकताळे दिलेत की बाबा तू प्रेग्नंट असली मग भागवत वाच. म्हणजेच काय की बाबा तुझ्याकडून एक पुराण वाचलं जाईल, त्यातनं तुला चांगले उपदेश मिळतील. मग गेल्यानंतर मी काय वाचतो, कारण मी त्या फेजमध्ये आहे ना, माइंडसेटमध्ये आहे. त्या एखादी व्यक्ती गेलेली आहे, 10 दिवस घरात बसूनच आहे, आम्हाला काही दुसरं काम नाही आहे, मग गरुड पुराण वाचा, जेणेकरून बाबा आपण म्हणतो ना की समोरच्याला ठेस लागला की आधीचा शहाणा होतो नंतरचा, तसं बाबा की ही व्यक्ती गेली, मग त्याच्यामध्ये पापं सांगितलीत, त्यामध्ये मार्ग सांगितला आहे, मग आम्हाला त्यातनं कळावं, आम्ही काय तर त्यातनं बोध घ्यावा की नाही आत्तापर्यंत ठीक आहे, पण ॲटलिस्ट याच्या पुढं तर आपण चांगलं वागूया, चांगल्या गोष्टी करूया. ह्यासाठी गरुड पुराण आहे. गरुड पुराण निगेटिव्ह नाही आहे. कोणतंच पुराण निगेटिव्ह, मग गीतेमध्ये सुद्धा युद्धाचं वर्णन आहे ना. मग गीता वाईट आहे का? बोध देणारी आहे. गरुड पुराण हे सुद्धा बोध देणार आहे. हे लोकांना कळलं पाहिजे. मला एक सांगा, आता आपण श्राद्ध करतो, वर्ष श्राद्ध. तर माझ्या एक ओळखीच्या काकू आहेत, त्यांच्या मिस्टरांना जाऊन 7-8 वर्ष झाली, पण त्या दरवर्षी श्राद्ध करतात. मला असं वाटतं त्या आत्म्याचा पुनर्जन्म पण झाला असेल, पण त्या श्राद्ध करतात. तर आम्ही त्यांच्या प्रेमापोटी, आदरापोटी आम्ही जातो, पण किती वर्ष हे श्राद्ध करायची अशी? आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत श्राद्ध करायला पाहिजेत. नाही, पण तो आत्म्याचा तर पुढे जन्म होऊन तो आत्म्याने एक शरीर टाकलं, म्हणजे शरीर त्यांनी टाकलंय, त्याच्या नावाने कशाला श्राद्ध करायचं? एक उदाहरण देतो तुम्हाला. अज्युम करा तुमचा मुलगा US मध्ये फक्त दिवाळीला घरी येतो. मग तो येणार 1 दिवस 2 दिवस येईल. मग तुम्ही आल्यानंतर त्याला ग्रीट करता का नाही करता? ऑफकोर्स करता. स्वयंपाक आवडीचा कोणाचा कराल? तुमच्या का त्याच्या? त्याच्या. तो करणार. ठीक आहे. जेवणार कोण आहे? तो जेवणार आहे. त्या दिवशी आम्ही काय म्हणतो, सर्वंटला थांब तू करू नकोस, मी भाजी करते आज, बरोबर. आडवक कोणाचं आहे? तुमचं आहे. त्याच्यासमोर तुम्ही डायनिंगच्या समोर बसता, तो मुलगा जेवतो, ढेकर तो देतो, समाधान कोणाला? उत्तर दे. कोणाला समाधान आहे? मला आहे. जेवलं कोण आहे? तो जेवलाय. कष्ट कोणाचे आहेत? माझे आहेत. पण समाधान मला काय? ह्याचं उत्तर एक आईच देऊ शकते ना. म्हणून जे श्रद्धेनं करतात ते श्राद्ध आहे. श्रद्धा महत्त्वाची आहे की त्यामध्ये आम्ही त्या ब्राह्मणामध्ये माझ्या वडिलांना मी बघते की जसं आज माझ्या घरात माझा मुलगा बाबा नाही आहे, तो बाहेर राहतो कामासाठी, पण मी घरात एक गोड पदार्थ केला आहे, मी तो ठेवतो ना मनात की नाही माझा मुलगा असताना आज अरे त्याला श्रीखंड आवडतो तर यार. इमोशन्स आहेत ना, म्हणजे मानसिक समाधानासाठी करतो आपण. आता तुम्ही म्हणता ना लग्न झाल्यानंतर तसं आपलं काही संस्काराचा संबंध नाही, डायरेक्ट अंत्येष्टी सांगितली. म्हणजे मुलाचं लग्न किंवा मुलीचं लग्न लावलं की पॅरेंट्सचं काम संपलं. मग त्यांना आम्ही घरी जेवायला बोलवतोच ना, बोलवतोच की घरी जेवायला. मग याच्यामध्ये आपण श्राद्धामध्ये अन्नदान करतात लोक. आता अन्नदान का करायचं आहे? सगळ्या दानामध्ये सगळ्यातलं 100% दान पूर्ण होणारा कुठलं आहे? तर ते अन्नदान आहे. आता का सांगतो तुम्हाला मी की तुम्ही चला बाबा पुढं जाऊन कधी तुम्ही रिच्युअल्स केलेत, तुम्ही म्हटलं की चला प्रत्येकाला आपण एक 500-500 रुपये देऊ, आणि कोण समजा ओला करून आला असेल, त्याला 600 रुपये बिल आलं असेल, तो विचार काय करणार? अरे शेनं 600 दिले असते ना, ओला तर बागली असती माझी. प्रत्येकाला तुम्ही आईवडिलांची 1-1 गुंठी जमीन जरी दिली तर कोणतर 2 गुंठ्यांची अपेक्षा ठेवून आहे. समाधानी माणूस कुठंच नाही आहे. अन्नदानात समाधान आहे. मी तुम्हाला म्हटलं अजून एक पोळी वाढू का? तुम्ही काय म्हणता? बास माझं पोट भरलं आहे. म्हणजे मला द्यायची अजून ऐपत आहे, तुम्हाला घ्यायची नाही आहे, हे पूर्णत्वाला जातं. म्हणून आपण 13व्या दिवशी श्राद्ध दिवशी अन्नदान करतो की याचं पुण्य मला आणि गेलेल्या व्यक्तीला मिळावं. टर्म्स अँड कंडिशन्स नाही आहेत. म्हणजे कोणालाही अन्नदान करू शकतो ना. बाकीच्या दानाला काय सांगितलंय? गरजूला कराय, गरीबाला नव्हे. देर इज अ डिफरन्स. की बाबा कोट्याधीश माणूस आहे पण त्याला मूलच होत नाही आहे, मुलासाठी तो गरजू आहे. की बाबा त्याचं लग्नच होत नाही आहे, स्त्रीसाठी तो गरजू आहे. तसंच अन्नदान करताना कुठं गरजवंत बघू नका, अन्नदान आहे ते. वस्त्र देताना काय सांगितलं की जो नग्न आहे तो कपड्याचा अधिकारी, कारण त्याला फरक पडत नाही तुम्ही टेरिकॉट देताय का रेमंड देताय, त्यासाठी ते वस्त्र आहे. ज्याच्याकडे ऑलरेडी आहे तो काय म्हणणार, अरे मी लिनन घालतोय, तुम्हाला हे काय झुडिओ द्यायला आहे, हा मला रेमंड तरी पाहिजे. आम्ही असंच करतो ना. आता तुम्ही कधी गेला बाबा, आम्ही कधी गिफ्ट्स देतो, मग आम्हाला वाटलं रे नाही हे जरा लो क्वालिटी वाटते, मग आम्ही काय करतो, ती बेडच्या खाली जाते ना ती आमच्या,
की पुन्हा कधी जर फंक्शन आलं की तीच काढायची आणि देवकीकडून यशोदेकडे, यशोदेकडनं देवकीकडे. ह्याच गोष्टी आहेत ना आमच्याकडे. मग ही मानसिकता स्वतःची असताना तुम्ही तेच समोरच्याला कसं देऊ शकता? म्हणून आम्ही त्याच गोष्टी शिकल्या पाहिजेत. म्हणून मगाशी म्हटलं की क्वालिटी मॅटर करते, क्वांटिटी करत नाही. पण आता आपण आता पितृपक्ष करतो ना, मग त्या पितृपक्षामध्ये आपण दान देतो आणि चांगल्या गोष्टी करत नाही. म्हणजे कोणी फ्लॅट घेत नाही, नवीन गाडी घेत नाही. तर हं. पितृपक्षाचं काय ते पंधरवड्याचं महत्व आहे? कसं मग तो आहे, वाईट पिरियड असतो का? हे बघा कुठलंच गोष्ट वाईट, आता ह्याला पण लोक अशुभ म्हणतात ना, पुण्यकर्म आहे. पितृपक्ष, आता मला सांगा की हॅलोवीन येईल ना त्याच्यामध्ये पुढं मागं हो. स्टेटस ठेवतो की आम्ही. हॅलोवीन म्हणजे काय आहे? गेलेल्या व्यक्तींबद्दलचा एक आदर आणि त्यांची आठवण म्हणजे हॅलोवीन आहे. पक्ष पंधरवडा म्हणजे काय आहे? की तेच आहे की तूळ राशीमध्ये सूर्य, समजा आता सूर्याचं जेव्हा भ्रमण होतं, जेव्हा तो त्या राशीमध्ये जातो, पर्टिक्युलर राशीमध्ये गेल्यानंतर आपले जे पितर आहेत ते खाली येतात अवकाशामध्ये. मग समजा धरून चला, आता मी पुण्यात आलो चुकून. पुण्यात माझी आत्या राहते, माझी मावशी राहते, माझा एक मित्र राहतो. मग आपण काय करतो, पुण्यात आल्यानंतर जाता जाता भेटून जाऊया का, परत येणं होत नाही. हे पक्ष पंधरवडा आहे. पक्ष पंधरवड्यामध्ये काय आहे की श्राद्ध आणि पक्षातला फरक काय बेसिकली? श्राद्ध आई वडील किंवा म्हणजे वडील आजोबा पंजोबा आई आजी पणजी. पक्ष म्हणजे कोण आहे की माझी सगळी लोक आहेत, ज्याच्यामध्ये माझे चुलते म्हणजे काका आलेत, आईचे वडील आजोबा आलेत, मामा आलेत, आत्या आली आहे, मावशी आलेत, मग त्यानंतर माझा बाबा सासरी आलेत, गुरु आलाय. ही सगळी लोक आहेत. ह्या सगळ्या लोकांसाठीचं एक दिवस म्हणजे काय, तो पक्ष पंधरवडा आहे. ह्यासाठी आपण पक्ष पंधरवडा आपण पितृपक्षात करतो की हे बाकीच्या दिवशी वडिलांसाठी द्यायचं आहे, ह्या दिवशी पूर्ण आपल्या नातेवाईकांसाठी द्यायचं आहे. असं त्याचं महत्व आहे. मला सांगा, आता कधी-कधी ना काही जणांचा अजिबात विश्वास नसतो आणि मग अशी काहीतरी घटना घडते की ते करायला लागतं दिवस कर्म. असं कधी झालंय का? म्हणजे आहेत, पण पहिलाच लोकांना कळण्यासाठी म्हणून सांगतो की असंच घडतं असं नाही आहे. ही वन ऑफ द स्टोरीज आहेत की माझ्याकडे पुण्यातलं एक काम झालं की त्यांचा मुलगा 24 वर्षाचा होता आणि त्यानं गळफास लावून आत्महत्या केली. काही रिझन असेल, आय डोंट नो. मग त्यांनी बाकी काही केलं नव्हतं. मग तिथे ते राहत होते ना, मग तिथं मुलाची आठवण वगैरे येईल म्हणून त्यांनी तो फ्लॅट रेंटवर दिला आणि दुसरीकडे त्यांनी फ्लॅट घेतला. आणि दिवस कर्म केलं नाही. केले नाहीत. आणि मग तिथं कालांतराने कोणतर मुली स्टडीजसाठी म्हणून मग तिथे एका मुलीनं तो फ्लॅट रेंटवर घेतला. रेंटवर घेताना जिथं तिचा त्या मुलानं गळफास लावलेला ना, तिथं तिला रात्री अशा बऱ्याच अचानक गोष्टी फिजिकली, मेंटली तिच्या बाबतीत घडायला लागल्या. सगळ्याच म्हणजे एक्स्ट्रीम टू एक्स्ट्रीम लेव्हलच्या घडायला लागल्या. मग तिला कळेना, मग मे बी ती सुद्धा असं बाबा की मानसोपचारतज्ञाकडनं जाऊन आली. आई-वडिलांना गोष्ट सांगितली. आई-वडील येऊन त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या डोळ्याला दिसलं ते, की काहीतरी वेगळं घडतंय. मग त्यांनी एका व्यक्तीला तिथं बोलवलं. त्यांनी बघितल्यानंतर ते म्हटले की इथं कोणाचा मृत्यू झाला आहे. मग त्यांनी त्याच्याशी बोलले, बाबा ज्यांचं घर होतं त्यांचा मुलगा गेलेला. त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांना कळलं बाबा यांनी दिवसकर्म केलेले नाही आहेत. म्हणजे असे सडन जातात अचानक. ॲक्सिडेंटल डेथ म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी, किंवा जे अविवाहित असतात, ज्याला आपण ब्रह्मचारी म्हणतो. अविवाहित हे सगळी जी लोक आहेत, कुमारिका, यांच्यासाठी नारायण बली सांगितला आहे. घाटावरच करायचा असतो. नारायण नागबळी वेगळा, नारायण बली वेगळा. हा नारायण बली करायचा असतो. हा नारायण बली जो आहे तो घाटावरच होतो. मग ते माझ्याकडे जेव्हा अप्रोच झाले या सगळ्या गोष्टींबद्दल विचारल्यानंतर, मग जेव्हा मी ते दिवसकर्म केल्यानंतर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर फ्रॅक्शन म्हणजे किती 5-6 दिवसातच त्याच मुलीला फरक पडला तिथं, की ती बेडरूमपेक्षा हॉलमध्ये शांततेत झोपत होती. म्हणजे तिचा एक्सपिरियन्स असा होता की मी अभ्यास करता करता मला हॉलमध्ये झोप लागायची आणि तिला त्यानंतर कधीच तिथं त्रास झाला नाही आहे. म्हणजे असे बरेच किस्से आहेत की माझ्याकडं, म्हणजे इतके काय काही आहेत की लोकांना या गोष्टींबद्दल कळत नाही. की आजही एक व्यक्ती आहे की ज्यांच्या घरी श्राद्ध असेल तर सकाळी करेक्ट 7 ते 9च्या दरम्यान कावळ्यानं ओरडतो, की रोज श्राद्धाची तिथी असेल ज्या दिवशी, त्याच्याच दिवशी सकाळी 7 ते 9मध्ये तो कावळ्यानं ओरडतो. तो घरी वर जाऊन दहीभात ठेवतो, तो दहीभात खातो कावळा आणि मग निघून जातो. रोज येत नाही, फक्त तिथीला येतो. हे त्यातले लोकांनी अनुभव घेतलेले आहेत ना. आता हे जे कोण ऐकतायत, बघतायत, त्याही लोकांचे पर्सनल काहीतरी अनुभव असतील, की मी जे सांगतोय की याच्यामध्ये काही लोकांना अनुभव आलेत. फक्त माझं म्हणणं काय की अनुभव आलेत म्हणून करू नका. म्हणजे माझे आई-वडील कसे का असेनात, जन्म दिलाय ना, मग तुम्ही करा. माझ्या नावाने एफ-डी ठेवली आहे म्हणून करू नका, की वडील वडील आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की
आम्ही देव कधी बघितला नाही. विष्णू आम्हाला माहीत नाही कसा दिसतो, शंकर आम्हाला माहीत नाही. आम्ही फक्त ॲझ्युम करतो. आई वडिलांना बघितलं आहे, जन्म दिला आहे, बेस्ट ऑफ बेस्ट द्यायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आजसुद्धा माझी ओळख राजेंद्र जोशींचा मुलगा म्हणूनच होते सांगलीमध्ये, किंवा आमच्या शाहिरांचा नातू म्हणूनच होते. ही ओळख आहे ना आमची. आम्ही ओळखच बदलायला लागलो आहे, की मग हे आई वडील ज्यांना आम्ही पाहिलं आहे, ज्यांनी आमच्यासाठी इतकं काही काही केलं आहे, मग जो दिसतो तो देव आहे ना, मग आई वडिलांपेक्षा मोठा देव कुठला आहे? चला आपण प्रॅक्टिकल सो कॉल्ड जेन झींबद्दल बोललो, तर त्यांच्यासाठी दिसतो तो देव आहे ना. दगडात देव नसतो, चला मान्य आहे. वडिलांच्यात तर आहे, आईच्यात तर आहे. तुमची स्वतःची बायको जेव्हा लेबर रूममध्ये असते आणि ती त्या पेन्समधून जाते, त्या दिवशी तुम्हाला आई कळलीच पाहिजे ना स्वतःची, की तुझी आई कुठल्या स्ट्रगलमधनं गेली. जेव्हा घरातला बाप जातो आणि त्या खुर्चीवर तुम्ही बसता, आणि तेव्हा तुम्हाला समाज कळतो, त्या दिवशी तुम्हाला बाप कळला पाहिजे. मग हे गेल्यानंतर कळण्यापेक्षा आज काही नशीबवान लोकांकडे आई वडील दोघंही आहेत. आज माझ्या आयुष्यात माझे वडील नाही आहेत, तुमच्या आयुष्यात आहेत. तर त्यांना त्या गोष्टी द्या, त्या गोष्टी करा. कारण आज आहे, आमच्याकडं भ्रम तोच आहे की माझ्याकडे उद्याचा दिवस शिल्लक आहे. नाही आहे, आज आहे. आज आई वडिलांसोबत कधीतरी जेवण करून बघा, आई वडिलांसोबत बसा. आई वडील ह्या नात्याच्या पलीकडे जाऊन त्या व्यक्तीकडे बघा तरी. ह्या गोष्टी लोकांनी करायला पाहिजेत. मित्र आणि मैत्रीण घरात आहे तुमच्या, हं, हं. आम्ही तो बाहेर शोधतोय. तुमचा BFF तो आहे, आम्ही ते इन्स्टावर बघत बसलोय. इथे समजून घ्या की आज तुम्ही 30च्या वर्षात 60चा अनुभव घेता त्या व्यक्तीकडनं. जसं आपण म्हणतो ना की रायगड मोठा नाही आहे, रायगडावर महाराज आहेत म्हणून रायगड मोठा आहे. ज्या दिवशी महाराज जातात, त्या दिवशी पहिला हल्ला रायगडावर आहे. मुलाला वाटते की मी मोठा आहे. तुझ्या मागे जे नाव आणि जी ताकद आहे ना, ती मोठी आहे, म्हणून तुझ्यापर्यंत आज कोणी येत नाही. वडील जाऊ देत की 13 दिवस जीवन गेलेत की नाही, 14 दिवशी तेच येणार आहेत पहिल्यांदा. त्यामुळे हे लोकांनी समजून घेऊन केलं पाहिजे. फार मोठं, खूप मोठं असं तुम्ही सांगितलंत. म्हणजे हा तरुण पिढीला तर सल्ला आहेच, पण त्याचबरोबर सगळ्यांसाठी हा सल्ला फार महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं तुमच्याकडून तो सल्ला येणं ना खूप वेगळं आहे. कारण तुम्ही बघता, माणूस गेल्यानंतरचं दुःख जे होतं ते तुम्ही बघता, ते अनुभवता. आणि हे नंतर मग आपण काही अरे असं करायला हवं होतं, असं करण्यापेक्षा जिवंत असताना आपण केलं पाहिजे. हे म्हणतात ना, फर्स्ट हँड एक्सपिरियन्स तुम्ही घेता. आणि त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही आपण दिवसकर्म म्हणजे काय आणि हे सगळं बोललो, पण त्यातून मला स्वतःला खूप काही समजलं, उमजलं आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा कळेल. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खूप एक खूप मला फक्त धन्यवाद. सांगायचं होतं की हा विषय शक्यतो कोणी हाताळत नाही. हं. आज खरं तर तुमचं धाडस आहे की तुम्ही हा विषय घेतला. कारण ते कसं आहे की समजा तुम्ही जेव्हा टेलिकास्ट होईल, जेव्हा ते नाव येईल ना, म्हणजे लोकं शॉक वेव्हमध्ये जातात. अरे हा इतका कसा काय सब्जेक्ट आहे? पण हा एवढा रेअरेस्ट सब्जेक्ट तुम्ही स्वतःहून धाडसाने जो घेतला, की जो समाजापर्यंत गेलाच पाहिजे होता, की जास्त तुमच्या माध्यमातून तो जातोय, की हे काय माझं मोठेपण नाही मी सांगणं. आज तुमचं मोठेपण आहे की तुम्ही मला इथपर्यंत बोलवलंत. तुम्ही हा विषय लोकांपर्यंत मांडलात. तुमच्या प्लॅटफॉर्ममधनं तो लोकांपर्यंत पोहोचेल. आणि आज समजा त्यातले एक 5 लोकांनी जरी विधी केले ना, त्याचं पुण्य तुम्हाला आणि मला आहे. म्हणजे हा डिबेटेबल क्वेश्चन नाही आहे. लोकं म्हणजे कसं की याच्यामध्ये कॉन्ट्रोव्हर्सी शोधतात, की अरे गुरुजींनी असं का सांगितलं? कॉन्ट्रोव्हर्सी नाही आहे. हा माझा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, हा तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. आपण एक समाजाला काहीतरी देणं लागतो म्हणून बसलोय. इथं ॲडव्हर्टाइजमेंट नाही आहे. इथं मी माझ्या घराचं ना सांगितलं नाही किंवा बाबा माझ्याकडे या म्हणून सांगितलेलं नाही आहे. हे आपण समाजासाठी देतोय. लोकांनी ह्याच्यामध्ये ॲड ऑन करावं, रादर दॅन ह्याच्यामध्ये कॉन्ट्रोव्हर्सी शोधण्यापेक्षा. आणि वैद्यकीय शास्त्राला सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या माहीत नसतात. आणि हे आपल्या पूर्वजांनी जे काही लिहिलेलं आहे, केलेलं आहे, त्याच्यामागे शास्त्रीय धर्मशास्त्राचा दृष्टिकोन असतो, पण त्याचबरोबर मला असं वाटतं आध्यात्मिक आणि भावनिक सुद्धा असतो. आणि आज तुम्ही ते सगळं ज्या पद्धतीने उलगडून दाखवलं ना, म्हणजे माझ्यासारख्या एक सायन्स बॅकग्राऊंड असलेल्या डॉक्टरला सुद्धा पटू शकेल. म्हणजे अगदी 100% नाही पटलं तरी हां, ह्याच्यात काहीतरी तथ्य आहे. एवढा जरी विचार केला ना आपल्या प्रेक्षकांनी, तरी मला असं वाटतं की आपला आजचा पॉडकास्ट यशस्वी झाला, नाही नक्कीच, का? नक्कीच, है ना? नक्कीच. तर पुन्हा एकदा धन्यवाद धन्यवाद. तुमचे.
तर प्रेक्षक आज जरा एक वेगळा विषय होता आणि तो हाताळला पण जरा वेगळ्या विषयाप्रमाणे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला ते कॉमेंट्समध्ये जरूर विचारा. अजून बरंच काही याच्यामध्ये आहे. प्रत्येक विधीच्या मागे काहीतरी एक अध्यात्म आहे, शास्त्र आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. तुमचे विचार आम्हाला सांगा. तुम्हाला जर असा एखादा अनुभव आला असेल, जसे त्यांनी अनेक अनुभव सांगितले, तर ते सुद्धा आम्हाला वाचायला आवडतील. तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडला असेल, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असंच एखाद्या नवीन छान विषयासकट सर्व काहीमध्ये.